नमस्कार. आज आपण भारत की छाप या मालिकेच्या अनुषंगाने निर्मित एक जी दिनदर्शिका आहे किंवा कॅलेंडर आहे त्याचं विमोचन आणि त्या संदर्भातील विविध बाजूंवरती एक चर्चासत्र इथं AIPSN नवनिर्मिती लर्निंग फाउंडेशन, पुणे कलेक्टिव्ह आणि शंकर ब्रह्मे समाज विज्ञान ग्रंथालयाच्या मार्फत इथं आयोजित करत आहोत. या कार्यक्रमासाठी या चर्चासत्रात सहभागी होणारे आपले आजचे जे मान्यवर आहेत, मार्गदर्शक आहेत, मी त्यांना मंचावरती इथं आमंत्रित करतो. कॉम्रेड विवेक मॉन्टेरो, डॉक्टर सचिदित रथ, कॉम्रेड सुहास परांजपे आणि पूर्णिमा बुर्टे यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावरती यावं. भारत की छाप ही 1989 साली छंदिता मुखर्जी यांनी दिग्दर्शित केलेली 13 एपिसोडची मालिका होती. यामध्ये भारतातील विज्ञान आणि त्याचं जे काही विकास जो झाला त्या संदर्भातला एक मागोवा त्या संपूर्ण 13 एपिसोडमध्ये घेण्याचा प्रयत्न केला होता आणि ती काळाच्या ओघात ती मालिका कुठेतरी मागे पडली, पण तिला पुनर्जीवित करण्याचं आत्ताच्या या सध्याच्या काळामध्ये ते फारच प्रासंगिक आणि गरजेचं होतं. त्यामुळं ही त्या संदर्भातलं एक कॅलेंडर तयार केलेलं आहे आणि मग त्या कॅलेंडरचं विमोचन करताना त्या संदर्भातले जे काही विविध पैलू आहेत त्या कॅलेंडरचे असतील किंवा भारत की छाप या मालिकेचे असतील त्या संदर्भात एक चर्चासत्र आपण आयोजित करावं या दृष्टीने 4 संस्था समोर आल्या. त्यातील ऑल इंडिया पीपल्स सायन्स नेटवर्क, त्याला आपण AIPSN म्हणून ओळखतो, भारतातील जवळपास 40 विज्ञान क्षेत्रात किंवा विज्ञान चळवळीत काम करणाऱ्या संस्था एकत्र येऊन AIPSNच्या त्या सदस्य आहेत. त्याच्यामध्ये केरळ शास्त्र साहित्य परिषद असेल, तामिळनाडू सायन्स फोरम असेल, आंध्र आणि तेलंगणामधील जनविज्ञान वेदिका असतील, पश्चिम बंगालमधील विज्ञान मंच, नवनिर्मिती गट आणि महाराष्ट्रासह अनेक राज्यांमधील भारत ज्ञानविज्ञान समितीचे सारखे अनेक गट याच्यामध्ये सामील आहेत. माणसाच्या जगण्यात, सामाजिक व्यवहारात, शासकीय धोरणामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी AIPSN सातत्यानं काम करत आलेलं आहे. दुसरी संस्था नवनिर्मिती लर्निंग फाउंडेशन. AIPSNची ही एक सदस्य संस्था आहे. गणित आणि विज्ञानाचे दर्जेदार शिक्षण प्रत्येक बालकाला हक्क म्हणून मिळाले पाहिजे यासाठी अनेक राज्यांमध्ये त्यांनी व्यापक कार्यक्रम राबवले आहेत. एका वर्गाची किंवा एका शाळेची किंवा एका तालुक्याची, जिल्ह्याची, राज्याची गणित शिक्षकांची गुणवत्ता पद्धतशीरपणे वाढवण्यासाठी ही संस्था शासनाला किंवा शाळेला व्यवस्थापनाला मदत करते. ही आत्मनिर्भर संस्था आहे. म्हणजे आपण ज्या NGO पाहतो फंडेड तशा प्रकारची नाही, तर ती सेल्फ सफिशियंट NGO आहे असं म्हणायला हरकत नाही. शिक्षकांसाठी आणि मुलांसाठी गणित विज्ञानाच्या कार्यशाळेसह इतर अनेक कार्यक्रम ते राबवत असतात. पालक, शिक्षक, मुलं यांना उपयोगी पडतील आणि आवडतील असे निवडक खेळ आणि शैक्षणिक साहित्य पुस्तक पण नवनिर्मिती लर्निंग फाउंडेशन उपलब्ध करून देते. तिसरी संस्था आहे पुणे कलेक्टिव्ह. पुणे कलेक्टिव्ह पुण्यातील जे काही प्रोफेशनल्स आहेत, डॉक्टर्स, इंजिनियर्स, शिक्षक, प्राध्यापक, वकील, चार्टर्ड अकाउंटंट्स या सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन ते तरुण कार्यकर्त्यांनी हा एक मंच तयार केलेला आहे. आणि पुणे कलेक्टिव्ह विचार मंचावरून बेसिकली फ्रीडम, प्लुरॅलिझम, सेक्युलरिझम, टॉलरन्स या सर्व मानवी गोष्टींना घेऊन काम करतं. मानवी न्याय, लोकशाही आणि इतर जे काही लोकशाहीची मूल्य आहेत त्याचा प्रसार व्हावा हे आमचं उद्दिष्ट आहे. संविधानाला अपेक्षित अशा भारतीयतेच्या संकल्पनेचा शोध घेणं यामागचा विचार आहे. समकालीन सामाजिक विषयावर संवाद, चर्चासत्रे यासाठी सामाजिक तसेच राजकीय कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, विद्यार्थी, कलाकार यांना आम्ही आमंत्रित करत असतो. ऐतिहासिकदृष्ट्या पुणे हे पुरोगामी आणि समाजसुधारकांचं चळवळीचं केंद्र आहे. पुण्याचा हा पुरोगामी वारसा पुढे चालू ठेवण्याचा पुणे कलेक्टिव्ह प्रयत्न करत आहे. ती चौथी संस्था आहे ती म्हणजे शंकर ब्रह्मे समाज विज्ञान ग्रंथालय. ज्या वास्तूमध्ये हा आपण कार्यक्रम घेतो आहोत ते वास्तू शंकर ब्रह्मे ग्रंथालयाची आहे. ही वास्तू अर्थतज्ञ डॉक्टर धनंजय गाडगीळ, विचारवंत सरदार आणि अर्थतज्ञ सुलभा ब्रह्मे यांनी 1969 साली शंकर ब्रह्मे समाज विज्ञान ग्रंथालयाची स्थापना केली आणि तेव्हापासून आम्ही पाहत आलो की आमच्या विद्यार्थी दशा चळवळीपासून जे काही कार्यकर्त्यांना उपलब्ध म्हणजे आवश्यक आहे खाद्य, वैचारिक खाद्य, ते शंकर ब्रह्मे ग्रंथालयाने प्रकाशित करून उपलब्ध करून दिलेलं आहे. आर्थिक विषयावर संशोधन करणं, सामाजिक विषयावर संशोधन करणं,
त्याच्या समाज प्रबोधन करणं. ग्रंथालय मागची केवळ 50 वर्ष हे उद्दिष्ट घेऊन काम करत आलेलं आहे. ग्रंथालयामध्ये मार्क्सवादी आणि समाजवादी विचारांची जवळपास 6 ते 7 हजार पुस्तकं आपल्याकडे इथे उपलब्ध आहेत. गेली अनेक वर्ष भारताच्या आर्थिक सामाजिक विकासाबद्दल संशोधन करणं आणि मुख्यतः पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन ठरतील अशा पुस्तिका उपलब्ध करून देणं हे ग्रंथालय काम करत आलं आहे. सुलभाताई आम्हा सगळ्यांसाठीच्या आणि सर्व चळवळीच्या अनुभवी कृतीशील सल्लागार राहिलेले आहेत. या सर्व संस्थांचा जो काही थोडक्यात ओळख आहे हे करून दिल्यानंतर आज आपले वक्ते जे आहेत, जे मार्गदर्शक आहेत, मी त्यांची थोडक्यात ओळख करून देतो. जे या कार्यक्रमाचे मॉडरेटर आहेत, समन्वयक आहेत, डॉक्टर विवेक मॉन्टेरो यांची मी पहिल्यांदा ओळख करून देतो. कॉम्रेड विवेक मॉन्टेरो हे पूर्णवेळ कामगार नेते म्हणून काम करतात. याशिवाय ते नवनिर्मिती जे लर्निंग फाउंडेशन आहे त्याचे ते संस्थापक आहेत आणि AIPSNच्या कार्यकर्ते समितीचे परमनंट युनिव्हर्सिटी म्हणून काम करतात. CI2चे ते ऑल इंडिया कौन्सिलचे सदस्य आहेत. महाराष्ट्राचे ते सचिव आहेत. आणि याच्याशिवाय त्यांची जी मुख्य ओळख आहे किंवा त्यांचं जे शिक्षण झालं आहे ते भौतिकशास्त्रात त्यांनी PhD केली आहे आणि हसत खेळत गणित किंवा गणिताला सोपं करून विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल या संदर्भातलं त्यांचं मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये ते या कॅलेंडर तयार करण्यामागची भूमिका व प्रक्रिया ते आपल्या सगळ्यांना सांगणार आहेत. आजच्या काळात विज्ञानाच्या पद्धतीने इतिहासाकडे कसं पाहणं गरजेचं आहे, का आवश्यक आहे याचाही ते इथं आढावा घेतील आणि विज्ञानाचा इतिहास समजून घेणं का गरजेचं आहे याबद्दलही ते आज इथं मांडणी करतील. सुहास परांजपे यांच्याबद्दल सांगायचं तर हे समाज विज्ञान जे शंकर ब्रह्मे समाज विज्ञान ग्रंथालय त्याचे ते ट्रस्टी आहेत. याशिवाय त्यांनी IIT त्यांची पदवी घेतलेली आहे. लोकविज्ञान संघटना, श्रमिक संघटना यामध्ये ते सातत्यानं सक्रिय राहिलेले आहेत आणि निरनिराळे प्रबोधक काम करत असतात. त्यांनी जागतिक सिनेमा आणूया मराठीत या प्रकल्पावर ते सध्या काम करत आहेत. भारत की छापच्या रिसर्च व स्क्रिप्टिंग टीममध्ये ते सक्रिय सदस्य होते. त्यासोबतच पुस्तकाचे जे भारत की छाप नावाचं एक पुस्तक आहे त्या पुस्तकाच्या मध्ये ते सहलेखक म्हणून सुद्धा त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि या पुस्तकाच्या अनुषंगानेच ते आपल्याशी आज इथं विज्ञान शोधाची आनंद यात्रा या पुस्तकाच्याच अनुषंगाने ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. पूर्णिमा बुर्टे या शिक्षण त्यांचं कम्युनिकेशन डिझाईनमध्ये झालेलं आहे आणि त्या मुंबईत त्यांचा वरळीला डिझाईन ऑब हा ब्रँडिंग कम्युनिकेशनचा स्टुडिओ आहे. संगीता मुखर्जीसोबत त्यांचं काम आहे. कॅलेंडर जे डिझाईन केलेलं आहे ज्याचं आज आपण विमोचन करणार आहोत. तर त्या डिझायनिंगमधली त्यांची जी भूमिका आहे त्याबद्दल त्या आपल्यासोबत आज इथं संवाद साधणार आहेत. आपले जे चौथे आजचे मार्गदर्शक आहेत ते म्हणजे डॉक्टर सत्यजित रथ. ते AIPSNचे सध्या अध्यक्ष म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी आहे. ते इम्युनॉलॉजीमध्ये मेडिकल ग्रॅज्युएशन झाल्यानंतर इम्युनॉलॉजीमध्ये त्यांनी पुढे त्यांचं शिक्षण कंप्लीट केलं आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इम्युनॉलॉजीमध्ये ते एक 25 वर्ष त्यांनी संशोधन केल्यानंतर आता ते आयसर पुण्यातली जे आयसर आहे तिथे ते ऑनररी प्रोफेसर म्हणून काम करतात. वैज्ञानिक नियतकालिकांमध्ये एडिटोरियल जबाबदाऱ्या तसेच छोट्या ज्या औषध निर्माण कंपन्या आहेत त्यांना औषधाच्या निर्मितीसाठी त्यांना मार्गदर्शन करणं किंवा कन्सल्टिंग करणं हे ते काम आत्ता करत असतात. वैज्ञानिक सामाजिक धोरणाबद्दल सरकारसोबत कसं काम करायला पाहिजे असं सरकारसोबत त्यांचा विनिमय चालू असतो. तसंच परिवर्तनवादी चळवळीसोबत विशेषतः विज्ञान शिक्षणाशी म्हणजे सायन्स एज्युकेशन आणि सायंटिफिक टेम्पर या संदर्भात ते काम करत असतात. जे सायन्स मुवमेंट आहे त्या संदर्भात ते काम करत असतात. ते आज आपल्यासोबत सर्वसामान्यांची वैज्ञानिक दृष्टिकोन, सर्वसामान्यांची परंपरा या विषयावर ते आपल्याशी आज इथं बोलणार आहेत. या कार्यक्रमाचं मॉडरेशन डॉक्टर विवेक मॉन्टेरो करत असल्यामुळं मी विवेकला विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि या कॅलेंडर संदर्भातली जी पार्श्वभूमी आहे किंवा भूमिका आहे ती आपल्यासमोर इथं मांडावी. विवेक. थँक्यू नाना. I will begin with little embarrassing, but a pleasantly embarrassing disclosure that we are gathered here for the launch, the inaugural of this calendar in Pune, because one day yesterday it was happened in Mumbai. But at the inaugural itself, I have to sorrowfully admit that the calendar is out of print.
we only printed 2,000 copies, and before we can inaugurate it, they are completely distributed. So the last 50 copies are the ones which I brought here, and there are, I think, 4 or 5. Now, what to do about that is something that all of us have to apply our minds to. Well, the calendar is on the history of science, as already described. And I think all of you will accept that a calendar on the history of science has itself to be scientific. So I will begin by posing a question. Is this calendar scientific? Does it pass the test of scientific scrutiny? And I would like everybody here to keep this question in mind as they go through the calendar. And if you accept this question, which I posed at the beginning, then that is a good start. As they say, as the saying goes, a good start is half the battle won. We are not here to fight a battle, but we are here to achieve a task. And I would say that if we accept this question of submitting this calendar to scientific scrutiny, then half the task is achieved. Okay? Because by accepting to give the calendar a scientific scrutiny, we have all accepted that we will give history a scientific scrutiny. Okay. By accepting to give the calendar a scientific scrutiny, we also accept to give history a scientific scrutiny. Because, as I have already said, this calendar is about history. It's about the history of science and technology in our subcontinent. And that history can be scrutinized with the tools of the method of science is not a universally accepted proposition. There are many, both on the right as well as on the left, who do not accept this proposition. So let us begin with the history of this calendar. I was present at the time when the calendar was first conceived. And at that time, here it is called Chronicles of the Centuries. And it's based on Bharat Ki Chhap. At that time, the title, it was in a conversation between Chandrika Mukherjee, myself. We were discussing what to do. And the concept came up of doing a video serial based on the idea of using Halley's Comet as a clock of the centuries. Halley's Comet comes once every 76 years. So if we use Halley's Comet as a clock, then we can see how science and society has changed, and with a focus on the development of Indian science and technology. So the first title was Halley's Comet as a Clock of the Centuries. And there is an enormous amount of work behind this calendar because there is an enormous amount of work behind Bharat Ki Chhap. Okay, we are just basing ourselves on an enormous amount of work which went on for a number of years. Let me briefly describe that work. First, putting together an advisory committee which had stalwarts like Yashpal, Vasant Kuwarikar, D.P. Agarwal, Jayant Narlikar, B.M. Udgaonkar, Subarayappa, Irfan Habib, Upendra Trivedi, Narendra Sehgal,
Asiya Siddiqui, and a few more. So you could not have a more distinguished or a more competent or a more expert advisory committee than this anywhere in the world. Then there was a very highly accomplished research team. I think two of those members are here. Suhas is here. Smriti Nevatia, she was there yesterday. Chandita's, no more with us. It also included people like Hemu Adhikari, who was an actor, but he himself, has very deep writings on science and history. Vasundhara Phatke, who was also an actor in the film. And there is a book also which went with this, which I think is available here. And among the authors of the book are Swatija, I think she's also here. Yeah, Swatija Paranjpe. And Suhas, of course, is one of the authors, and Chainika Shah. I've just named a few names, but there was a very, very substantial research effort that went behind producing all these serials. And of course, making a video series is no trivial exercise. Okay, this was a time when other video serials also, film serials also, were being telecast. We know about Cosmos, we know about The Ascent of Man. And they had huge budgets as compared to this particular, video serial. But getting the funding from the National Communication Center for Science and Technology, NCSCT, then the putting together the whole script, the direction, the traveling to the length and breadth of the country. I think Suhas will maybe mention a bit about that when he talks. And there were several other very important and I think very audacious decisions that they took. One was that all the other serials had, expert figure doing the narration, whether it is Carl Sagan or Jacob Bronowski. But here, Chandita and her team decided to have a different format, not to have an expert presenting, but to have a group of seekers who are exploring. And this film is made with that perspective of a group of seekers who are exploring this subject in our subcontinent. I don't know how they exactly decided to change the title from Halley's Comet as a Clock of the Centuries to Bharat Ki Chaap. In fact, I still don't know. I have been discussing with Smriti and others who were part of that discussion. Okay, maybe Suhas can throw some light on that when he talks. But it was a very important and a very far-sighted change of title. That the title is not about science and technology. Okay, the title is about the identity of the subcontinent, the identity of India. And this itself was a very, far-sighted and visionary decision. Because today there is a right-wing attempt to change the narrative about the idea of India. And a very comprehensive attempt to change the historical narrative behind that alternate concept of an idea of India. So, in fact, this film is not only about science and technology, it is also about a concept of our future, a concept of our past, a concept of our present. And in that sense, it was very, very far-sighted. And there were other very nice touches that, like any Indian film, the strengths of Indian films, song and dance in the garden, all this was also there in the videos. Okay, so it's fun to watch, and young people will enjoy watching these aspects of the film. Now, about the design of the calendar, I could talk much more, but I don't want to take more of your time. In many other aspects, I'm just highlighting a few things. About the design of the calendar,
about the design of the calendar, I have to say that Purnima ji, who is here with us today, she set some very arduous conditions. Okay. She said that no more than 4 illustrations on each page, and if you have to extend it, only 5 illustrations on each page. And sometimes we tried to sneak past that barrier by sending scripts which had 7 or 8 things but she was very firm, and she was not only the designer, she was also the editor. She just cut out a few things because we did not conform to her conditions. I have to admit that the calendar is easier to read and easier to look at because of that decision. Okay, so she was not just a artistic designer, but also her contribution of she and her team to the editing. Sometimes something was written we did not read easily. She changed that, she rewrote that. And there are some other wonderful aspects of the design which I will not talk about. She will talk about them when she. The contributors to this effort, entire work was done within a period of 1.5 months. Okay, the final touches or the putting together the text was done within a period of 1.5 months. We had a meeting in Telangana on the 15th of October, where it was decided that, look, the IIT Kharagpur has again come out with a calendar. They did it in 2022. Okay, so some people wrote about it. They did it again in 2023. And now look, 2024, again they have come out with a calendar on history of science or whatever. They don't call it science, they call it Indian knowledge systems. So iska to jawab dena padega. So on the 15th of October, it was decided that we'll do it. I think Satyajit, you were there in that meeting also? Right, so, and then the work really started around Diwali in November. And Purnima put another arduous condition that we have to finish by 22nd of December because my team goes on leave and then we don't have time. So we set 15th of December as the deadline, and we worked very hard during those. And it was all done online. The other people who contributed, I told AIPSN that under these conditions, we cannot have the normal way in which we work is we do something, we put it on the group, people respond, give suggestions. So I said, look, under these conditions, we cannot do that. So we had a 4-member team which was set up. That was T.V. Venkateshwaran, who is a scientist with Vigyan Prasad and authority on history of science himself. Sabyasachi Chatterjee, the former president before Satyajit, who's also done a lot of writings on history of science. Arunabh Mishra, who is the desk convener of the scientific temper desk of AIPSN. So somebody from Bangalore, somebody from Delhi, somebody from Kolkata. Probir Purkayast was part of this discussion until it was interrupted by other things which all of us know about. But he sent me a lot of material, his books, he has written books on this subject. And there is Purushottam Tripathi, who is not here, he is there in Mumbai, who also contributed a lot on this work. Okay? But finally, I would say that what is there in the calendar is not comprehensive, okay, but it is indicative. Okay? The whole purpose of the calendar is to indicate important areas in each time period so that a discussion can take place. So there are certainly very important things which are missing, okay, by all these conditions. So we would very much like to get feedback from everybody about those things, because in future versions we can make maybe some slightly different choices. So I think with these few comments about how the calendar came to be made, the background of the calendar, let's proceed to a formal inauguration of the calendar. And for that, I invite the young man who just brought the message. You please come up here on the stage, yeah, yourself. And you also please come. The young lady who's sitting, yeah, please come and join us, because his suggestion was let us inaugurate it at the hands of some young people as well.
let us continue with our discussion. And I will invite my colleague Suhas Paranjpe to please come and speak on the subject. थँक्यू विवेक. सर्वप्रथम मी ऑल इंडिया पीपल सायन्स नेटवर्कचं आणि विशेषतः विवेक आणि पौर्णिमाची धन्यवाद करतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा एवढा मोठा प्रकल्प याचा इतक्या थोडासा उशीर झाला असेल पण हा पूर्ण करणं हाच एक फार महत्त्वाचा गोष्ट आहे. आणि ते ज्या देखण्या स्वरूपात आलेलं आहे ते देखणं स्वरूपसुद्धा फारच विलोभनीय आहे. म्हणजे आम्ही जेव्हा विचार करतो तेव्हा नेमकेपणाचा जो काही भाग असतो तो नेमकेपणाचा भाग त्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर मला एक अगोदर विवेक जो म्हणाला की हे नाव कसं बदललं, की आधी जेव्हा चर्चा चालली होती तेव्हा हॅलीज कॉमेटचा संदर्भ धरून हॅलीज कॉमेट इज अ क्लॉक ऑफ द सेंचुरीज म्हणून चाललेलं होतं. तर त्यावेळेला दर क्लॉकचा 75 वर्षाचा पिरियड घेतला जात होता आणि सुरुवात करून मागे 75 वर्ष जायची अशी कल्पना होती. पण प्रॉब्लेम असा झाला की त्याच्यासाठी जितके एपिसोड झाले असते ते फार जास्त झाले असते, त्याच्यामुळे आम्हाला ते हाताळता येईना. आणि मग त्या दृष्टीने आम्ही जी काही मग कालाची विभागणी केली, त्या कालाची विभागणी जी आहे इतिहासाची केली, त्याच्यानंतर आमच्यामध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये एक भाग असा होता की भारतामध्ये सुद्धा विज्ञान होतं, भारतामध्ये विज्ञानाची परंपरा होती आणि भारताची विज्ञान ही तेवढीच मोठी छाप आहे हे आपण प्रस्थापित करणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही भारताची छाप, भारत की छाप असं नाव देऊन या भारतीय उपखंडातल्या विज्ञानाचा इतिहास मांडायचा असं ठरवलं. म्हणजे भारत की छाप हा आपल्याकडच्या विज्ञानाची अस्तित्व मान्य करणं आणि ती परंपरा आत्मसात करणं या दोन गोष्टी त्याच्यामध्ये फार महत्त्वाच्या होत्या. त्याच्यामुळे नाव हे त्यावेळेला बदललं गेलं जेव्हा पहिल्यांदा आम्ही पहिला एपिसोड लिहायला घेतला होता, त्याच्या आधी ही सगळी चर्चा झालेली होती. मला जेव्हा गीताने कॉन्टॅक्ट केलं होतं तेव्हा तिने म्हटलं की तुझ्या लेखाची किंवा तुझ्या बोलण्याची जो टॉक तू देशील त्याचे एक टायटल पाहिजे मला. तर या टायटलबद्दल विचार करताना मला याचं जे टायटल सुचलं ते भारत की छापचं पूर्ण वर्णन करणारं टायटल मला असं वाटतं की एक अनुरूप टायटल सुचलं. आणि ते म्हणजे असं की भारत की छाप म्हणजे एक विज्ञान शोधाची आनंद यात्रा आहे. विज्ञान शोधाची आनंद यात्रा असंच मी त्याचं वर्णन केलं. आणि ही विज्ञान शोधाची जी आनंद यात्रा आहे तिच्या निरनिराळ्या पैलूंच्याबद्दल मला बोलायचं आहे, ते मी थोड्याच वेळात बोलीन. पण त्याच्या अगोदर ही सगळी आनंद यात्रा जिच्यामुळं शक्य झाली तिची मला आठवण करायची आहे की ही आनंद यात्रा एका खरोखरच्या आनंद यात्रींनी केलेली आहे. छंदिता मुखर्जी मध्ये अमाप कुतूहल, अदम्य उत्साह, जमिनीवर रोवलेले पाय आणि घट्ट बांधिलकी वैज्ञानिक दृष्टिकोनाशी, पुरोगामी राजकारणाशी आणि तिच्या कलेशी, या 3 गोष्टींशी ठाम बांधिलकी हे तिचं वैशिष्ट्य. अदम्य उत्साह म्हणजे तिच्या इतका उत्साह म्हणजे तिने ह्या सगळ्याकडे पाहताना एकंदरीत जीवनाकडे पाहताना एक आनंद यात्रा म्हणूनच पाहिलं. सगळ्यात कुतूहल होते तिला. तिने भारत की छापच्या कुठल्याही टेक्निकल डिपार्टमेंट तिने हाताळलं नाही किंवा देखरेख केली नाही असं नाही. अथपासून इथेपर्यंत सगळ्या टेक्निकल डिपार्टमेंट्समध्ये तिने केलं. रिसर्च अँड स्क्रिप्टिंगच्या प्रत्येक भागामध्ये होती. इतकं ती जर का नसती तर हा प्रोजेक्ट झाला नसता.
जी चिकाटी तिने दाखवली ती तितकीच चिकाटी तिने डिपार्टमेंट ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजीबरोबर निगोशिएशन्स करताना ही सगळी जी काय विवेकनी सगळी नावं सांगितली तेवढी मोठी ती सगळी समिती उभं करताना आणि हाताळताना दाखवलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तिला सलाम करून मी माझं पुढचं बोलणं सुरू करतो. तर ही जी काय आनंद यात्रा आहे ही आनंद यात्रा आम्हा सर्वांसाठीच आनंद यात्रा होती ज्यांनी ही फिल्म बनवली. आणि मला असं म्हणायचं मला तर काय वाटतं की माझी ही आनंद यात्रा दोनदा घडली. कारण मी एकदा रिसर्च अँड स्क्रिप्टिंग टीमचा भाग होतो तेव्हा संपूर्ण चित्रपटासाठी चित्रपट मालिकेसाठी रिसर्च केला आणि त्याच्या संबंध स्क्रिप्टिंगचा जो काही सगळा भाग होता त्याच्यामध्ये मी होतो. आणि दुसरी आनंद यात्रा घडली जेव्हा त्याचं कंपॅनियन बुक आम्ही लिहिलं. चैनिका, स्वातिजा आणि मी मिळून जे पुस्तक लिहिलं त्याच्यावरचं जे आता उपलब्ध आहे इथं, ती माझी परत एक दुसरी आनंद यात्रा होती. त्याच्यामुळे ही विज्ञान शोधाची आनंद यात्रा ॲक्च्युली मी 2 वेळा अनुभवली. हे मला माझं फार छान भाग्य वाटतं. दुसरं असं की त्याच्यामुळंच त्या चित्रपट मालिकेचा जो फॉर्म होता तो सुद्धा छंदितानी जो प्लॅन केलेला आहे तो एका अर्थाने विज्ञान शोधाची आनंद यात्रा असाच आहे की त्याच्यात 2 अँकर पर्सन्स असतात, पात्र आहेत ती 2 अँकर पर्सन्स असतात आणि 4 रिपोर्टर्स असतात आणि ते विज्ञानाचा अभ्यास करत असतात. आणि ते चित्रपटातली जी रिपोर्टर पात्र आहेत ती निरनिराळ्या ठिकाणी जातात, प्रत्यक्ष ठिकाणी जातात, ते पाहतात, त्याच्याबद्दलची माहिती घेऊन येतात आणि मग परत येतात आणि अँकर पर्सनशी चर्चा करतात, त्यांना पडलेले जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल बोलतात. आणि अशा तऱ्हेने हा शोध या सेंचुरीजमध्ये सुरू राहतो. आणि त्याच्यामध्ये हे जे आहे की त्याच्यामध्ये त्याची जी काय त्याच्याबद्दलचं एक वंडर, इतिहासाबद्दलचं, निसर्गाबद्दलचं, समाजाबद्दलचं ते पण दरवेळेला त्याच्यामध्ये आहे. तो आनंद जो आहे तो आनंदाचा एलिमेंट त्याच्यामध्ये आहे. आनंद यात्रा म्हणूनच ते प्लॅन केलेलं आहे. आणि खरोखर असंही झालेलं आहे की ह्या पात्रांची कामं ज्या कलाकारांनी केली त्यातली अर्ध्या मंडळींना सायन्सचा स्पर्शसुद्धा नव्हता. त्यातल्या अर्ध्या मंडळींसाठी हेमूसारखा माणूस तर पूर्णपणे त्याच्या हेमू अधिकारी ज्यांनी तिथल्या अँकरची हे केली तर ते पहिल्यापासूनच, आता मी त्याला तो म्हणतो पण ते पहिल्यापासूनच सायन्समध्ये, पीपल सायन्स मुवमेंटमध्ये मुरलेले आसामी होते. पण बाकीच्या कलाकारांना विज्ञानाची कल्पना नव्हती. त्यांना विज्ञानाची कल्पना आणि तो म्हणजे त्यातली काही जण आता नेहमीच विज्ञानाच्या इतिहासाशी जोडलेले राहिले. जसे उर्मी, अनिरुद्ध लिमे ही जी मंडळी होती ही पहिल्यांदा विज्ञान आणि लोकविज्ञान किंवा अशा याच्या आसपास नव्हतीच. ती ह्या सिनेमाच्या ह्या चित्रपट मालिकांच्या ह्याच्यातून सगळी ती आलेली आहे. तर ते जसं मालिकेचं स्वरूप ठरलं हे आनंद यात्रेचं, तसंच मला असं वाटतं की मला आलेला जो काय अनुभव आहे आनंदाचा तो जर का सांगायचा झाला तर त्याच्यामध्ये विज्ञानाबद्दलचा आणि विज्ञानाच्या इतिहासाबद्दलचा जो दृष्टिकोन आहे ज्यातला काही भाग मला वाटतं विवेकने ऑलरेडी सांगितला तो त्याच्यामधला आनंदाचा भाग आहे. कसं आहे की आपण विश्वगुरू आहोत, आपल्याकडे सगळं होतं असं म्हणण्यातच जर का आनंद मिळत असेल तर तो आनंद क्षणिक असतो. तो आनंद खरा आनंद नाही. त्याच्यामुळं आमचा पहिला शोध हा होता या सगळ्याच्या आमच्याबरोबर जे कॉन्टॅक्ट्स होते त्यांच्या आधारावर की इथलं विज्ञान नेमकं काय आहे हा आमचा पहिला आम्हाला पडलेला प्रश्न होता आणि तो आम्हाला सोडवल्याशिवाय पुढे जाऊ शकत नव्हतो. आणि त्याच्यामध्ये मग आम्ही असा जो काही दृष्टिकोन घेतलेला होता तो जसं विवेक म्हणाला की विज्ञानाचा इतिहास हा वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच होऊ शकतो किंवा विज्ञान म्हणजे काय हे देखील वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच ठरवावं लागतं. त्याच्यामुळं तिथं जे पुरावा आणि तर्क, ऐतिहासिक पुरावा आणि तर्क या कसोटीतून पार पाडेल, ही कसोटी पार पाडेल तेच इथलं विज्ञान आम्ही विज्ञान म्हणून मानून घेतलेलं आहे. कारण आता उदाहरणार्थ आणि त्याच्यामध्ये साध्या साध्या गोष्टी आहेत की उदाहरणार्थ हत्तीचे
क्षीर आम्ही माणसाला लावलं अशी ही आमच्याकडे टेक्नॉलॉजी होती असं आहे. आता हे जर का पाहायचं झालं तर खरं म्हणजे त्या ठिकाण त्यावेळेचं जे वैद्यकीय लिखाण आहे त्याच्याबद्दलचं उदाहरण शल्यक्रियेचं जे सुश्रुतचं हे आहे त्याच्यामध्ये कुठेही अशा प्रकारचं येईल नाही. त्याच्यामुळे त्यावेळेच्या विज्ञानाच्या खरोखरच आत नाही त्याच्या आम्ही बाहेर त्याला अवेअर केला आणि त्याच्यातनं पहिल्यांदा जाता जाता प्रत्येक टप्प्यावरती आम्हाला हे निश्चित करावं लागलं की ह्यातलं विज्ञान कुठलं आहे आणि हे विज्ञान पहिल्यांदा प्रस्थापित करणं आणि ते फार रोचक आहे. मला त्याच्यात म्हणायचं असं आहे की त्यातनं खूप गोष्टी आम्हाला उलगडत गेल्या. उदाहरणार्थ अशा एक गोष्ट आहे की आपल्या इथल्या विज्ञानाचं नेमकं स्वरूप काय होतं, कशा प्रकारचं होतं. जॉमेट्रीचं उदाहरण जर का आपण घेतलं तर जॉमेट्रीमध्ये आपल्याकडे शुल्बसूत्रामध्ये खूप कन्स्ट्रक्शन्स आहेत. त्याच्यानंतर निरनिराळ्या पायथागोरसच्या थिअरमसारखा थिअरम पण आहे. इतरही अनेक गोष्टी तुम्हाला दिसतात की ज्या आधुनिक याच्याशी जोडता येतात. पण एक हे सगळं असतानासुद्धा काही गोष्टी नाही आहेत. त्याच्यामुळं आपलं उदाहरणार्थ युक्लिडची जशी एक सुघड अशी सिस्टीम उभी केली होती त्यांनी जॉमेट्रीची, जी शाळेतल्या सगळ्या मुलांना त्रास देते की ती जी डिडक्टिव्ह सिस्टीम युक्लिडची होती तशी सिस्टीम आपल्याकडे कधी नव्हती. हा एक आपला शॉर्ट हे पण आपल्याकडे पायथागोरसचा थिअरम तेवढ्याच प्रमाणावरती प्रचलित होता. आणि इतकंच नव्हे तर त्याच्याबद्दलचे रोचक गोष्ट म्हणजे अशी आहे की बहुधा असं आहे की शुल्बसूत्र ही मेसन्सच्या मधनं म्हणजे जे बांधकामाचं काम करणारे जे कारागीर होते त्यांच्यातनं उभी राहिलेली जॉमेट्री असण्याची पण शक्यता आहे. ती पुन्हा एका ठिकाणी कष्टकरी वर्गाशी जोडलेली आहे, जुन्या कदाचित हरप्पन संस्कृतीशी जोडलेली आहे कदाचित, कारण हे काय असे स्पष्ट पुरावे नसतात. पण हे सगळे जे काय भाग आहे की आपल्या विज्ञानाच्या बाबतीतसुद्धा कुठल्या गोष्टी चांगल्या आहेत, कुठल्या गोष्टी वेगळ्या आहेत. पाणिनीचं व्याकरण जर का घेतलं तर पाणिनीच्या व्याकरणाची रचना ही फार अत्यंत वेगळ्या प्रकारची आहे आणि त्याच्यावरती पण मी जास्त आत्ता बोलत नाही कारण आपल्याला आता तेवढा वेळ नाही. पण मुख्य गोष्ट ही की ह्याच्यामध्ये खरोखरचं आपलं विज्ञान काय आहे हे कळणं हा एक मोठा आनंदाचा भाग आहे. त्यातल्या त्रुटी कळणं हाही आनंदाचा भाग आहे आणि त्यातली जी काही शक्तिस्थानं होती ती कळणं हाही आनंद. म्हणजे प्रत्यक्ष विज्ञान काय आहे, त्यातली आपली शक्तिस्थानं काय आहे आणि त्यातली आपली मर्मस्थानं काय आहे हे कळणं हा एक आनंदाचा भाग आहे असं मी मानतो. आणि ह्या पद्धतीने त्याचा शोध घेणं विज्ञानाचा हा एक आम्हाला लाभलेली संधी होती जी आम्हाला फार आवडली आणि त्याचा उपयोग आम्ही त्याच्यामध्ये केला. तर हा एक भाग झाला. पण ह्याच्यात कसं आहे की ह्याच्यात आत्ता जो काही मी भाग म्हटला तो विज्ञानाचा आंतरिक भाग आहे. म्हणजे उदाहरणार्थ जे मी म्हटलं की जॉमेट्रीच्या मध्येच शुल्बसूत्रांनी जे म्हणजे कन्स्ट्रक्शन्स आहेत पण सिस्टीम नाही. पण दुसरीकडे एक महत्त्वाचा पैलू या भारत की छाप सिरियलचा असा आहे की विज्ञान हे काहीतरी आपोआप घडत जाणारी गोष्ट नाही आहे. हे विज्ञान हे या समाजाचा भाग म्हणून घडतं आणि या समाजाचा एकंदर इतिहासाचा तो भाग आहे. आणि त्याच्यामुळे एकंदर इतिहासाचा भाग म्हणून ते घडत असताना विज्ञान कसं वाढतं याचीसुद्धा दोन प्रकारची कारणं आहेत. एक जे कारण आहे त्याला आपण आंतरिक कारण म्हणू शकतो की विज्ञानाच्या अंतर्गत जे कल्पनाव्यूह वापरले जातात, ज्या पद्धती वापरल्या जातात त्या विकसित आहेत का, त्या कुठल्या प्रमाणात विकसित आहेत. आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यावरती विज्ञानाची बाह्य म्हणजे सामाजिक कारणं पण ते तुम्हाला असतात की ज्याचा प्रभाव विज्ञानाच्या इतिहासावरती आणि विज्ञानाच्या विकासावरती पडत असतो. आता त्याचा पण शोध आपण घ्यायला लागलो की आपल्या कुतूहलाच्या सीमा वाढतात. आपलं जे काही कुतूहल आहे त्याच्यामध्ये फक्त विज्ञानाच्या आंतरिक अभ्यासाचा भाग न राहता तशा प्रकारच्या आंतरिक गोष्टी काय होत्या, का होत्या असा आपण प्रश्न उभा करायला लागतो. आणि त्यातनं आपल्याला आपल्या कुतूहलाच्या सीमा वाढून आपल्याला नवीन नवीन वेगळ्या प्रकारचं ज्ञान प्राप्त व्हायला लागतं. उदाहरणार्थ आपल्याकडे जर का आपण पाहिलं तर 3 मिनटं झाली पाहायला पाहिजे.
तर आपल्याकडे खगोलशास्त्र, आपल्याकडच्या खगोलशास्त्राच्या बाबतीमध्ये आपल्याला एक असं म्हणता येतं की एका पॉईंटपर्यंत आपलं खगोलशास्त्र पुढे गेलेलं होतं, पण त्याच्या पुढं का जाऊ शकलं नाही याच्याबद्दलच्या काही आपल्याला प्रश्न पडू शकतात. आणि हे प्रश्न सोडवताना आपल्याला आंतरिक आणि बाह्य दोन्ही प्रकारच्या कारणांचा शोध घ्यावा लागतो. आणि हे शोध घेत असताना, हा सामाजिक शोध घेत असताना आपल्याला समाजाची रचना काय आहे, तिचा काय परिणाम होतो आहे, समाजाची बद्दलचं, समाजाच्या अभ्यासाचं, समाजाच्या इतिहासाच्या अभ्यासाचं पण एक शास्त्र आहे, त्याचं पण एक विज्ञान आहे. त्या विज्ञानाच्या आधारावरती आपल्याला त्यातले काय ज्याला आपण म्हणतो की तो पहिल्यांदा म्हणजे ज्याला भौतिकवादी दृष्टिकोन म्हणता येईल, आणि त्याच्यामधल्या आंतरविरोधांची संकल्पना असणं, म्हणजे त्याच्यातल्या द्वंद्वात्मकतेची जाण असणं, याचा पण आपल्याला भाग हा महत्त्वाचा ठरतो. आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीने पण आपल्याला विज्ञानाच्या इतिहासाकडे पाहावं लागतं, तेव्हा तो समाजाच्या इतिहासाचा भाग म्हणून पाहावा. मग तिथे मी मगाशी ज्या प्रश्नापाशी होतो तिथे प्रश्नापाशी थोडासा मी येतो की खगोलशास्त्राचा जर का आपण विचार केला तर खगोलशास्त्रामध्ये आपल्याकडे ज्याला आपण असं म्हणू की खगोलशास्त्र होतं, पण खगोलशास्त्राच्या मागे जे फिजिक्स असतं किंवा फिजिकल पिक्चर होतं. एक इंटरेस्टिंग गोष्ट आपल्याकडची अशी आहे की आपल्याकडे रसशास्त्र मोठ्या प्रमाणावरती होतं, खगोलशास्त्र होतं, पण फिजिक्स आपल्याकडचं जवळपास नगण्य आहे. भारतामधलं फिजिक्स, भारतीय फिजिक्स हे जवळजवळ नगण्य असल्यासारखं. आणि इथं दुसरी गोष्ट अशी की भारतामधल्या खगोलशास्त्राच्या मागे फिजिकल पिक्चर नाही, ते फक्त मार्गक्रमणेसाठी अल्गोरिथम्स वापरतात, मॅथमॅटिकल अल्गोरिथम्स. पण त्याच्या मागे जसं तुम्ही जर का पाहिलं तर पश्चिमेकडच्या सायन्समध्ये जी संबंध टॉलेमीची रचना होती त्याच्यामध्ये क्रिस्टल स्फिअर्स होते, त्या क्रिस्टल स्फिअर्स फिरायचे म्हणून म्हणून निरनिराळ्या सेलेस्टियल बॉडीज फिरायच्या. म्हणजे ही जी काही कल्पना आहे की त्याच्या मागे एक फिजिकल पिक्चर होतं, तसं फिजिकल पिक्चर आपल्याकडे नाहीच आहे. आपल्याकडे फक्त मॅथमॅटिकल अल्गोरिथम्स आहेत की ज्याच्या आधारावर आपण निरनिराळ्या ग्रहगोलांची आणि याची मार्ग निश्चिती करतो, ज्याला एपिसायकल्स म्हणतात, जी आपल्याला ग्रीकांकडनं कल्पना आली आणि जी आर्यभटांनी उदाहरणार्थ पहिल्यांदा भारतामध्ये रुजवली. त्याच्या 2 एपिसायकल्स आहेत, मंद एपिसायकल आणि शीघ्र एपिसायकल. पण त्याचा फिजिकल अर्थ काय आहे याच्यात काहीच नाही. कारण तसं असलं तर म्हणजे फिजिकल पिक्चर असलं की तुमच्या थिअरीला ते फिजिकल पिक्चर कॉन्ट्रडिक्ट करायला लागतं की तुम्हाला फिजिकल पिक्चर चेंज करावं लागतं. जसं गॅलिलिओने जेव्हा पाहिलं की गुरुला परत उपग्रह आहेत, तेव्हा गुरु हा ग्रह आहे तो त्याच्या क्रिस्टल स्फिअरमध्ये आहे, मग त्याला जे काय उपग्रह आहेत ते त्या क्रिस्टल स्फिअरच्या बाहेर कसे जाऊ शकतात, त्या दृष्टीने फिजिकल पिक्चर चॅलेंज केलं गेलं. तसं आपल्याकडे कधी झालंच नाही, कारण आपल्याकडे ते मॅथमॅटिकल प्रकार होते आणि त्याच्याही पुढं जाऊन एक मॅथमॅटिकल प्रकार आपल्याकडे जी निघाला पुढं त्याला बीज पद्धती म्हणतात, की ते सगळे जे काय ॲस्ट्रॉनॉमिकल कॅल्क्युलेशन्स आहेत ती करताना त्याच्यामध्ये एक ज्याला आपण इनिशियल पॅरामीटर्स म्हणू त्याला बीज म्हणतात. ते इनिशियल पॅरामीटर्स आपण गृहीत धरली की ते पुढचं सगळं गणित येतं. मग 100 वर्षांनी आपल्याला दिसतं काय की 100 वर्षांनी दुसरा एक ॲस्ट्रॉनॉमर येतो, तो म्हणतो की आता जे काही आधी सांगितलं, उदाहरणार्थ ब्रह्मगुप्त आला, तर ब्रह्मगुप्तांनी सांगितलं की आर्यभट ज्या तऱ्हेने कॅल्क्युलेशन करत होता त्याच्याप्रमाणे आता आपल्याला ग्रहगोलांची स्थिती नीट दिसत नाही, त्याच्यापासून डिपार्ट झालेली दिसते, त्याच्यामुळे आता आपल्याला नवीन बीज आलं पाहिजे आणि थोडीशी नवीन पद्धती आली पाहिजे. तर बीज आणि पद्धती याच्यामध्ये बदल होत गेले आणि मग पुढच्या 100 वर्षासाठी ते ॲडजस्ट झालं. पण अशा तऱ्हेने ते होत गेल्यामुळे कधीही चॅलेंज मिळाला नाही, ते आपलं होत गेलं आणि अशाच तऱ्हेने त्याच लाईनवर एका पिरियडनंतर भारतातलं खगोलशास्त्र जात राहील. हा एक भाग झाला, हे आंतरिक कारण ज्याला मी म्हणतो ते आहे. पण बाह्य कारण पण होतं.
बाह्यकारण असं होतं की आपला खगोलशास्त्र जे होतं ते खगोलशास्त्राचा हेतू किंवा उद्देश काय होता. पहिली गोष्ट लक्षात घ्या की हे खगोलशास्त्र फक्त आणि फक्त ब्राह्मणांमध्ये होतं. म्हणजे ब्राह्मणी होतं असं म्हणायचाही प्रश्न नाही, ब्राह्मणांमध्येच होतं. पण दुसऱ्या कोणाला अधिकारच नव्हता. संस्कृतचाच अधिकार नव्हता. तर संस्कृतमध्ये आर्यभट कोण वाचणार आहे. त्याच्यामुळं हा सगळ्याच्या सगळा प्रकार हा फक्त आणि फक्त ब्राह्मणांचा होता. हे सगळं खगोलशास्त्र पूर्णपणे ब्राह्मणांचं आहे. आणि त्या ब्राह्मणांचा सर्वात मोठा भाग हा म्हणजे कशासाठी आहे खगोलशास्त्र. पंचांगांसाठी. पंचांग हा त्याचा सर्वात फायनल हेतू आहे. मुहूर्त शोधन आणि पंचांग. मग ते करण, मग ते केव्हा लागतात, मग अमकं तमकं, हे त्याच्या मागे खूप मोठा अवडंबर आहे. पण तेच तेवढ्यापुरताच सामाजिक उद्देश खगोलशास्त्राचा काय आहे तेवढाच आहे. पश्चिमेमध्ये काय आहे. पश्चिमेमध्ये खगोलशास्त्राची सांगड ही दर्यावर्दीशी घातली गेली की जेव्हा हाय सीजवरती तुम्ही गेलात 2 minutes ओके एनिवे ठीक आहे. आय विल गो जस्ट इन्स्टेड ऑफ 2 तर थोडक्यात काय की दर्यावरही जेव्हा हे सुरू झालं सफरी तेव्हा तुम्हाला स्टार्स ऑब्झर्व करणं, त्यांचा पोझिशन्स ऑब्झर्व करणं, निरनिराळ्या गोष्टी ऑब्झर्व करणं याच्यासाठी प्रिसिजन यायला लागलं. प्रिसिजनची आवश्यकता पडायला लागली. यंत्र आली, त्याच्यामधनं निरनिराळ्या प्रकारचे ऑब्झर्वेशनचा भाग आला. तर वेगळ्या सामाजिक उद्देशाशी ते जेव्हा जोडलं जातं निरनिराळ्या प्रकारे तेव्हा त्याचा विकास वेगळ्या मार्गाने पण होतो. त्याच्यामुळे त्या दिशेने आपण कधी गेलो. आणि त्याच्यामध्ये हे जे ब्राह्मणी स्वरूप आहे ना या आपल्याकडच्या विज्ञानाचं, आपल्याकडचे विज्ञान टेक्स्चर आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे दुसरंही एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याकडे या सगळ्या लिखित विज्ञानाच्या, संस्कृत विज्ञानाच्या बाहेर लघु परंपरा पण होत्या विज्ञानाच्या. आणि त्या विज्ञानाच्या लघु परंपरा आपल्याला शोधल्या पाहिजेत, पाहिल्या पाहिजेत त्या. कारण त्याच्याशिवाय ह्या ब्राह्मणी याच्या बाहेर आपण पडणार नाही. तर त्या लघु परंपरांच्या बाबतीत आम्हाला काही अनुभव पण आला की तमिळनाडूमध्ये जे दर्यावर्दी होते त्या दर्यावर्दींचं स्वतःचंच एक खगोलशास्त्र होतं. त्यांच्या स्वतःची नक्षत्र होती, वेगळी होती बाकीच्यांच्यापेक्षा. म्हणजे इकडं एका बाजूला त्याच गावामध्ये एक ब्राह्मण जर असेल तर तो आर्यभटाचं हे वापरत असेल, तर दुसऱ्या बाजूला तो दर्यावर्दी जो आहे तो त्याची वेगळीच परंपरा झाली. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. अजूनही खूप रोचक गोष्टी आहेत. उदाहरणार्थ दैनंदिन जीवनातल्या विज्ञानाच्या, दैनंदिन जीवनात घडणाऱ्या गोष्टींशी विज्ञान जोडण्याचा भाग आहे की त्याचा इतिहासाशी काय संबंध आहे. उदाहरणार्थ नारळ, 1-2च गोष्टी सांगतो फक्त. की नारळ हा जो प्रकार आहे जो प्रत्येक मुहूर्ताला फोडला जातो, हा नारळ पहिल्या शतकाच्या अगोदर भारतीय उपखंडात नव्हताच. पहिल्या शतकात चेर राजा केरळचा जो आहे त्याच्याकडे तो आला आणि त्याच्यानंतर तो नारळ तो सगळीकडे पसरला. आता सगळीकडे वापरला जातो, ही गोष्ट वेगळी. पण काय आपलं काय नाही, काय कुणाचं आम्ही विश्वगुरू हे सगळं जे आपलं आहे त्याच्यामध्ये मिरची पोर्चुगीजांनी 15व्या शतकात आणली, त्याच्यानंतर झाली. तोपर्यंत मिरची हा प्रकारच नव्हता आपल्याला. जो होता ते सगळं हे असायचं मिरीज आणि इतर जे काही सगळे मसाल्याचे पदार्थ होते ज्याच्यासाठी आपण प्रसिद्ध होतो ते होतं. तर ठीक आहे, अजून बरंच काही बोलता येईल, पण ते मला विषय असल्यामुळं मला त्याच्यावरती बोलायची पण हौस पण असेल. पण मी आता इथं थांबतो. एकच शेवटची गोष्ट सांगतो की हा सगळा प्रवास एका अर्थाने ही जी काय आनंद यात्रा आहे ही या निमित्ताने पुन्हा उपलब्ध होते. हे मला फार चांगलं वाटतं की 13च्या 13 फिल्म्स आता 3 ठिकाणी उपलब्ध आहेत. एक प्रसार भारतीच्या साईटवरती आहे, नवनिर्मितीच्या साईटवरती आहे आणि शंकर ब्रह्म विज्ञान ग्रंथालयाच्या, समाज विज्ञान ग्रंथालयाच्या साईटवर आहेत. त्याच फुकट आहेत, त्या तुम्ही पहा, त्याचा आनंद घ्या. ती आनंद यात दुसरं म्हणजे की पुस्तक पण आता आलेलं आहे. पुस्तकाचं निदान आत्ता तरी मराठी आणि हिंदी प्रती
या उपलब्ध आहेत, तर त्याही तुम्ही घ्या. त्या पुस्तकाचं स्वरूप वगैरे वगैरे मी आत्ता त्याच्यात परत जात नाही. आणि दुसरी शेवटची गोष्ट अशी की हा आम्ही केलेला प्रवास जो आहे ना, हा 89 सालचा प्रवास आहे. आज खूप गोष्टी बदलल्या आहेत, ज्ञान बदललं आहे. यूज धिस ही जी काय आम्ही केलेली शोधयात्रा आहे, हिचा डिपार्चर पॉईंट म्हणून उपयोग करा. ह्या यात्रेतून पुढं कुठेतरी जा आणि ती यात्रा आम्हाला मिळू द्या, हे आम्ही अशी आशा करतो. आणि मी माझं आत्ता भाषण संपवतो. नमस्कार. आज इथे बोलायला आमंत्रित केल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. या कॅलेंडरवर काम करणे म्हणजे खरंच लेबर ऑफ लव्ह असंच म्हणायला पाहिजे. विवेक मला भेटायला आले ते भारत की छापचं पुस्तक घेऊनच आले. म्हणाले हा कॅलेंडरचा मजकूर त्यांच्यासोबत NSDTसाठी आस्क वाय पूछो क्यों या आयडेंटिटीवर काम केल्यामुळे त्यांची शैली मला पक्की माहीत होती. त्याआधी काही दिवसांपूर्वी त्यांचा अगदी हक्काचा फोन आला होता. पूर्णिमा, भारत की छाप के ऊपर कॅलेंडर बनाना है, वुड यू लाईक टू वर्क ऑन इट. माझ्या मनात खरं म्हणजे तर विचारांची गर्दी झाली. छंदिता आपल्यात नसल्याची तीव्रतेने जाणीव झाली. हे काम घेणे म्हणजे 2 महिने स्टुडिओमधील बाकीचे प्रोजेक्ट्स ॲडजस्ट करणे याची काळजी देखील वाटली. खरं तर छंदिता आपल्यात नसताना तिच्या कामाचे महत्त्व लोकांसमोर पुन्हा एकदा आणि वेगळ्या स्वरूपात मांडणे ही मोठी जबाबदारी पण होती. छंदिता आणि मी पहिल्यांदा ऑलमोस्ट 30 वर्षांपूर्वी भेटलो. मी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईनमध्ये शिक्षण घेऊ इच्छित होते. छंदिता NIDमध्ये शिकवायची तेव्हा काही काळ. तिने अगदी मोकळेपणाने तिच्या स्टाईलमध्ये मला सगळी NIDबद्दल माहिती दिली, तिथल्या संस्कृतीबद्दल, तिथल्या अभ्यासक्रमाबद्दल वगैरे. NIDत शिकत असताना आणि त्यानंतरही आम्ही संपर्कात राहिलो आणि एकत्र अनेक प्रोजेक्ट्स केले. एकलव्याच्या खेळण्यांचं पॅकेजिंग, ग्नू खताचा लोगो, कॉमेट मीडिया फाउंडेशनचा लोगो, कनेक्टेड लर्निंग इनिशिएटिव्हची आयडेंटिटी, असे अनेक. डिझाईनच्या माझ्या प्रवासाची सुरुवात छंदितापासून झाली असं म्हणायला हरकत नाही. पण वैज्ञानिक दृष्टिकोनाची ओळख मात्र फार लहानपणापासून झाली. माझे आईबाबा प्रकाश व अरुणा बुर्टे आज इथे आहेत. त्यांची अनेक चळवळींची ते निगडीत होते. साहजिक बाबाचं बोट धरून PSMच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने होणाऱ्या प्रदर्शनामध्ये सहभागी होणं, अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कार्यक्रमामध्ये जळत्या निखाऱ्यांवरनं चालणं वगैरे वगैरे असे अनेक संस्कार झाल्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन हा विषय थोडा जवळचाही मला वाटतो. असो, कॅलेंडरवर काम सुरू झाले. सर्वात मुख्य बाब होती त्याचा मजकूर. एका व्हिडिओ अथवा पुस्तकाच्या चॅप्टरवर आधारित मोजक्या शब्दात हजारो वर्षांची विज्ञानाची वाटचाल मांडणं ही सोपी गोष्ट नव्हती. विवेकनी ऑलरेडी मेन्शन केलं आहे, यू पेंटेड मी टू बी क्वाईट विकेड विवेक. पण ते महत्त्वाचं होतं कारण आपण दुसरं पुस्तक काढणार नव्हतो त्याच विषयावर. आपल्याला ते कॅलेंडर या स्वरूपात मांडायचं होतं. त्यामुळे त्याच्यातल्या काहीच गोष्टी निवडून त्या मांडणं आणि ते कॅलेंडर भिंतीवर टांगलं जाणार होतं. त्यामुळे ते लांबून वाचता येणं, त्याच्या तारखा मोठ्या म्हणजे ॲटलिस्ट रीडेबल असणं, हे सगळं मॅनेज करायला म्हणून त्या अटी घातल्या गेल्या. काही जणांची मदत घेऊन विवेकनी आम्ही सांगितल्याप्रमाणे ठराविक वर्ड काउंटमध्ये बसेल असा मजकूर तयार केला. त्याचवेळी आम्ही चित्रांकन पण सुरू केले कारण वेळ खूप कमी होता. जसं सांगितलं विवेकने, ऑलमोस्ट जस्ट 1.5 महिन्यात हे सगळं तयार करायचं होतं. भारत की छापच्या व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे विज्ञान इतिहासाची मांडणी केली आहे त्यावरून असं जाणवतं की हे जे काही घडलं हे या भूखंडात घडलं आणि आपण त्या सभ्यतेचा एक अभिन्न भाग आहोत. ही बाब आम्ही कॅलेंडरवर नकाशाच्या आधाराने दाखवायचा प्रयत्न केला आहे. चंद्राच्या कळा, विविध विचारवंतांच्या आणि वैज्ञानिकांच्या जन्मतारखा, पुण्यतिथी वगैरे याचा समावेश पण आहे त्याच्यात. हे कॅलेंडर एका मालिकेवर आधारित असल्यामुळे असा एक विचार मनात आला की कॅलेंडरच्या माध्यमातून आपण भारत की छापचे भाग लोकांपर्यंत पुन्हा एकदा पोचवू शकू का? आणि QR कोड्समुळे हे शक्य झालं. कॅलेंडरच्या प्रत्येक पानावर 2 QR कोड्स आहेत. एकाला स्कॅन करून भारत की छापचे भाग आपल्याला बघता येतात आणि दुसरा कोड असा आहे की
ऑगमेंटेड रियालिटीचे आम्ही इंस्टाग्रामचे फिल्टर्स केलेले आहेत आणि ते स्कॅन करून ती ऑगमेंटेड रियालिटीचा कॉन्टेंट आपण बघू शकतो, पण त्याच्यावर अजून काम चालू असल्यामुळे तुम्हाला फक्त वर्क इन प्रोग्रेस और कमिंग सून असं काहीतरी दिसेल तिकडे सध्या. खरं तर हे कॅलेंडर 4 कलर ऑफसेटमध्ये छापणं फारच सोपं गेलं असतं, पण जशी आम्ही ही रंगांची इंटेन्सिटी अचीव करू शकलो आहे ते मिळालं नसतं. दुसरं म्हणजे हे कॅलेंडर ब्लूप्रिंट या व्हिज्युअल टेक्निकवर आम्ही आधारलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर एक ग्रिड दिसेल आणि त्या ग्रिडमध्ये ही सगळी माहिती मांडलेली आहे. तर तो ते एक कॉन्सेप्ट असल्यामुळे ते फक्त प्रत्येक पान 2 कलरमध्ये प्रिंट झालेलं आहे आणि तरी असं वाटतं की हे खूप कलरफुल कॅलेंडर आहे, पण खरं म्हणजे ते फक्त 2 कलर्समध्ये प्रिंट झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅलेंडरमध्ये अनेक या नावाचा युनिकोड हा ओपन सोर्स फॉन्ट वापरला गेला आहे. हा सालंग कुलकर्णी म्हणून एक टाईप डिझायनर आहेत, त्यांनी हा सगळा फॉन्ट डिझाईन केलेला आहे आणि गुगल फॉन्ट्सवर हे मोफत मिळतो. हा फॉन्ट 8हून जास्त भाषांमध्ये हा उपलब्ध आहे आणि तो म्हणजे हेच डिझाईन ठेवून ह्याचा मजकूर आपण अनेक भाषांमध्ये ट्रान्सलेट पण करायला फार सोपं आहे. इट विल लुक द सेम अशा प्रकारे ते डिझाईन झालेलं आहे. त्यामुळे पुढे मागे गरज पडली तर आपण तेही करू शकतो. आणखीन एक गोष्ट मी सांगू इच्छिते. माझा स्टुडिओ डिझाईन ऑर्गमध्ये दरवर्षी सामाजिक प्रश्नांशी संबंधित असलेले 1-2 प्रोजेक्ट्स आम्ही घेतो आणि या व्यतिरिक्त अशा विषयांवर आधारित डिसेंबर ते एप्रिल या दरम्यान एक डिझाईन स्टुडंटचा ग्रॅज्युएशन प्रोजेक्टही स्पॉन्सर करतो. त्यामुळे तुमच्या मनात असे काही प्रोजेक्ट्स असतील जे अगदी रिसर्चपासून फायनल ॲक्च्युलायझेशनपर्यंत जाऊ शकतात, तर तुम्ही नक्की माझ्याशी ऑक्टोबर-नोव्हेंबर या महिन्यांपर्यंत म्हणजे संपर्क साधू शकता. माझा नंबर विवेककडे आहे आणि हे आपण स्टुडंट डिझायनरकडून आमच्या मेंटरशिपच्या खाली हे आपण काम करून घेऊ शकतो. अखेरीस माझ्या स्टुडिओमधल्या मंडळींचं मी आभार मानते. राहुल नायर, प्रथमेश हिंदळेकर, सिद्धेश जाधव व लक्ष्मण मिशाळ यांनी या प्रोजेक्टवर काम केलं माझ्यासोबत. आशा आहे की तुम्हा सर्वांना हे कॅलेंडर बघायला आणि वाचायला आवडेल. शाळेमधल्या मुलांना भारत की छापची पुन्हा एकदा ओळख होईल. आपल्या देशात वैज्ञानिक दृष्टिकोनाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न. धन्यवाद. Thank you very much, Purnima. Now I will request Satyajit, who is the president of the All India People Science Network, and also a very active contributor to this field. So I will request him to. या आता कॅलेंडर म्हणायला पाहिजे. मग दिनदर्शिका म्हटलं, पण दिनदर्शिका म्हटलं की ते सरकारी मराठी होतं की हो. तर त्यामुळे सुहासजी म्हणाले तसं पंचांगच म्हणू आपण त्याला, आमचं पंचांग. पण बामणी पंचांगापेक्षा या पंचांगात मग काय वेगळं आहे, तर ते विवेकनं पहिल्यांदाच सूत्र सांगून टाकलं. सूत्र काय की आम्ही याच्याकडे चिकित्सक नजरेनं बघतो. तर गंमत दाखवतो. पहिल्या पानावर, माफ करा, पहिल्या पानावर एक गौतम बुद्धाचं लांबलचक उद्धरण आहे. चष्मा सहज बदलता आला तर 2 वाक्य वाचून दाखवतो. Do not believe in anything simply because you have heard it. Do not believe in anything simply because it is spoken and rumored by many. Do not believe in anything simply because it is found written in your religious books. Do not believe in anything merely on the authority of your teachers and elders. Do not believe in traditions because they have been handed down for many generations. वगैरे वगैरे वगैरे.
मग प्रश्न असा उभा राहतो की विवेकवर किंवा सुहासजींवर विश्वास का ठेवायचा हो? तर पुरेपूर आदरानिशी आमचा गौतमजींची मतभेद आहे. मतभेद काय आहे? विश्वास ठेवू नका असं आमचं म्हणणं नाही, कारण एकमेकांवर विश्वास ठेवणं ही आमची सगळ्यांची मिळून परंपरा आहे. आम्ही एकमेकांचं ऐकतो, आम्ही एकमेकांच्या म्हणण्याचा आदर करतो, पण पूर्णपणे नाही. एक छोटासा संशयाचा, अविश्वासाचा, चिकित्सेचा, मीमांसेचा धागा आमच्या विश्वासात आम्ही गुंफून असतो. आणि त्या कल्पनेला अनुसरून विवेकनं काय म्हटलं की या आमच्या पंचांगाबद्दल आम्ही अंधविश्वासू नाही. याच्यात जर कोणी आम्हाला दाखवलं की चुकलं की हो तुमचं, तर आम्ही तू रे कोण झाले आम्हाला विचारणार असं म्हणणार नाही. आम्ही आमच्या भावना दुखावल्या म्हणून जाऊन एफआयआर दर्ज करणार नाही. आणि आम्ही खंडूजी बाबा चौकात दगडविटा गोळा करून जाणाऱ्या गाडीवर दगड मारणार नाही. आम्ही म्हणू असं म्हणतात, चितळे मास्तर करा की हो पुलंचे, पुराव्यानं साबित करा, पुरावा दाखवा, पुरावा तपासून घेऊ, आणि पुराव्यानं जर आम्हाला मजबूर केलं तर आमचे निष्कर्ष बदलू. ही आमची वैज्ञानिक परंपरा आहे, शास्त्रज्ञांची नव्हे, बामणांची नव्हे, कुणा एकाची नव्हे, सगळ्यांची मिळून वैज्ञानिक परंपरा आहे. तुमच्यातला आणि आमच्यातला मूलभूत फरक हा. आता आम्हाला असं सांगण्यात येतं पुन्हा पुन्हा, आपणच एकमेकांना सांगतो, आपण म्हणजे पुरोगामी चळवळीच्या मांदियाळीत चालणारे आपण सगळे छोटे मोठे लोक, आपणच एकमेकांना सांगत असतो की अहो वैज्ञानिक दृष्टिकोन समाजात रुजवणं हे आमचं घटनादत्त कर्तव्य आहे. आपण संविधान का म्हणतो, घटना का म्हणत नाही? आमच्या लहानपणापासून घटनाच म्हणतात. हल्ली पण संविधान म्हणजे आमच्या लहानपणी शास्त्र म्हणत असत, पण आता विज्ञान म्हणतात. असो, जाऊ दे. तर हे आमचं घटनादत्त कर्तव्य आहे. पुन्हा एकदा आदरपूर्वक मतभेद नोंदवतो. समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन नाही आणि त्यामुळे तो असा शेणाच्या कुल्ल्यांसारखा नीट योग्य ठिकाणी थापून रुजवणं हे आमचं घटनादत्त कर्तव्य आहे. हे धादांत खोटं आणि चूक आहे. मग समाजात जो मूलभूत मनुष्य प्रकृतीतला वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, हजारो वर्ष जो माणसांचे समाज नियंत्रित करीत आला आहे, त्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला बाजूला सारून त्यातलं मार्कस बाबाच्या भाषेत सांगायचं तर वरकड मूल्य ओरबाडून घेऊन आपलंसं करणं, अशा शोषक शक्तींविरुद्ध उभं राहणं आणि समाजाचा मूळचा वैज्ञानिक दृष्टिकोन पुन्हा सक्षमीकरणाच्या उपद्व्यापासाठी पुन्हा एकदा प्रफुल्लित करणं हे पुरोगामी चळवळींचं कर्तव्य आहे असं आम्ही मानतो. त्यामुळे बघ, अशा गोष्टी मी नेहमी म्हणतो. मग लोक म्हणतात लागले पुन्हा काय पुरावे आहेत काय, तर पुरावे सांगतो. आणि विवेक भावना आम्ही फार पूर्वीपासून घाबरतो, त्यामुळे दोनच पुरावे सांगतो, म्हणजे दोन गोष्टी सांगतो.
नाहीतर तर दोनच गोष्टी सांगतो. एक दोन वैज्ञानिक लोकपरंपरांच्या गोष्टी ज्या माझ्या लेखी उद्बोधक आहेत. निरीक्षण आणि निष्कर्ष, वैज्ञानिक प्रक्रियेमध्ये निरीक्षण आणि निष्कर्ष यांचा एकमेकांशी किती अवघड संबंध असतो हे सांगू पाहणाऱ्या गोष्टी. त्यातली एक गोष्ट आपल्याशी, आणि आपल्याशी म्हणजे दक्षिण आशिया उपखंडाशी. प्राचीन काळाबद्दल बोलायला लागलं की मला भारत बिरत म्हणणं जरा अवघड जातं, कारण 1947 जाऊ दे. तर यात पहिली गोष्ट, इथे उपस्थित मंडळींपैकी अर्ध्यांना ऐकून आणि शरीरावर खूण म्हणून माहीत आहे, बाकी अर्ध्यांना माहीत नाही अशी. ती म्हणजे देवीच्या लसीचा व्रण. या मंडळींनी तर देवीबद्दल कधी काय ऐकलेलंच नाही. ते विचार करतायत की ही कुठली नवीन देवी. तर देवीचा आजार आणि त्याच्या विरुद्धची लस असं एकदा म्हटलं की लशीचा शोध कुणी लावला याचं एक सर्वसामान्य शाळकरी उदाहरण आणि उत्तर आपल्या समोर आहे. एडवर्ड जेन्नरनं लावला असं आम्हाला बाळपणापासून शिकवलं जातं. प्रत्येक शाळेच्या पुस्तकात कुठल्या ना कुठल्या इयत्तेत कुठल्या ना कुठल्या प्रकारे हे एक नाव येतं. चूक आहे का? तर चूक आहे का बरोबर आहे हा मुद्दा नाही, त्याचा संबंध होता आहे नक्की, त्यात काय वाद नाही आहे माझा. माझा प्रश्न वेगळाच आहे. आपण त्याला देवीची लस म्हणतो. लस म्हणजे काय? देवी हा फोडाचा आजार आहे. चालूच आहे ना. देवी हा फोडाचा आजार आहे. कातडीवर फोड येतात. फोडात जे पाणी जमतं त्याला लस म्हणतात. मग देवीची लस म्हणजे देवीच्या फोडातलं पाणी की नाही. त्यामुळे शब्दशः आपण जो वाक्प्रचार करतो तो शब्दशः चूक आहे. कारण आपण जी देवीची लस म्हणून घेतो, ज्याला इंग्रजीत व्हॅक्सिनेशन म्हणतात, ती देवीच्या फोडातली लस नव्हे. ती गायींना देवीसारखाच एक फोडाचा आजार होतो त्या फोडातली लस आहे. आणि जेन्नरचं महत्त्व असं की त्याच्या हे लक्षात आलं की गायींच्या आजारातल्या फोडातली लस जर माणसाच्या शरीरात थोडीशी लावली तर माणसाला एक मर्यादित आजार होतो. आजार होतो म्हणजे काय? तिथे एक मोठा फोड येतो आणि त्याचा एक मोठा व्रण राहतो. पण त्यामुळं त्यानंतर देवी या आजारापासून संरक्षण मिळतं. प्रश्न असा की हे 200-100 वर्ष आधी होण्यापूर्वी व्हायच्या आधी 250 वर्ष देवीच्या आजाराचा प्रतिबंध करेल अशी काही व्यवस्था नव्हतीच का? तर होती. मग ती का वापरली नाही? ती वापरली नाही कारण ती देवीची लस होती. म्हणजे देवीच्या फोडातली लस घेऊन, म्हणजे फोडातलं पाणी घेऊन माणसाच्या, चांगल्या आजारी नसलेल्या माणसाच्या अंगात घातलं तर त्याला सौम्य प्रमाणात देवी उठत, आणि सौम्य प्रमाणात देवीचा आजार झाला तर नंतर जेव्हा गावात देवीची साथ येईल तेव्हा त्या माणसाला गंभीर देवीचा आजार होत नसे. बर, याचा आता ही टेक्नॉलॉजी झाली, हे तंत्रज्ञान झालं. कारण कुठल्याही प्रकारचा मानवी समस्येवरचा उपाय हे तंत्रज्ञान, ही एक प्रक्रिया. तर ही जी व्याख्या मी आत्ता कामचलाऊ म्हणून वापरतोय ही आमचे मित्रवर्य प्रवीर पुरकायस्थे यांची व्याख्या. तर
हे कुठे होत होतं? आता तुम्ही म्हणाल की देवीची लस जेन्नरनं इंग्लंडमध्ये ग्लॉस्टरशायरमध्ये शोधली, मग हे आधीचं जे होतं प्रकरण, आधीची जी टेक्नॉलॉजी होती ती सुद्धा तिथलीच असणार, तर नाही. मग तिथे वापरली जात होती, हो होती. मग तिथे कुठून गेली? तर इस्तंबूलमधून गेली. इस्तंबूलमधून इंग्लंडला कशी गेली? तर इस्तंबूलमध्ये एक इंग्लंडच्या राजा राणीचा राजदूत होता आणि त्याची बायको फार म्हणजे चांगली बाई नव्हती, कारण ती इकडे तिकडे चळवळ करायची आणि जाऊन शोध घ्यायची आणि अमुक तमुक, हे बाईच्या जातीनं करू नये ना, शोभत नाही ना तिला. तर त्यामुळे मॉन्टेग्यू वाईनबद्दल फार त्यांच्या शिष्ट समाजात वाईट मत असे. पण त्या फार त्यांचं कुतूहल जबरं. त्यामुळे त्यांच्या असं लक्षात आलं की इस्तंबूलच्या दरबारात आणि इकडे तिकडे ही जी देवीची लस, म्हणजे खरीखुरी देवीची लस टोचणं प्रकरण आहे हे होतं, आणि त्यामुळे नंतर देवी येत नाहीत म्हणून त्यांनी ती घेतली. बरं, इस्तंबूलमध्ये कुठून आली? आता याच्यात एक गमतीशीर पार्श्वभूमी आहे. पार्श्वभूमी अशी आहे की इस्तंबूलमध्ये जी प्रक्रिया वापरली जात असे की देवीच्या रोग्याच्या खपल्या गोळा करायच्या, कारण फोड वाढला की खपली होते, खपल्या गोळा करायच्या, खपल्यांची पूड करायची आणि त्यातली अगदी सूक्ष्म प्रमाणात पूड हातावर पायावर कुठेतरी बारीकशी जखम करून, म्हणजे ओरखडा करून त्याच्यात थोडीशी पूड लावायची, हा प्रकार. तर एकंदर असं एक चित्र गेल्या अनेक वर्षात आहे की या प्रकारे देवीचं लसीकरण हा शब्द आपल्याला सगळ्यांनाच ओळखीचा हल्ली, या प्रकारे देवीचं लसीकरण हे फार पुरातनकाली चीनमध्ये होत असे, कारण चीनमध्ये बहुतेक सगळ्या गोष्टी होतच असत. आणि चिनी मंडळींची एक फार वाभरट सवय होती, लिहून ठेवायचे हो सगळं. म्हणजे आम्ही लिहिणारे नाही, कारण आम्ही एकपाठी ब्राह्मण ना, काय सोयतो. तर ही अशी पंचायतीची गोष्ट. आता ज्ञानभाची मेख सांगतो, चीनमध्ये देवीचं लसीकरण होत होतं का? होत होतं, अगदी बरोबर आहे. पण अहो, कातडीवर ओरखडा काढून त्याच्यात खपलीची पूड भरून होत नसे. मग तर चांगली एवढी लांब अशी बारीक व्यासाची नळी घ्यायची, त्या नळीच्या तिकडच्या टोकात आपल्यापासून शक्यतोवर लांब अशी थोडीशी पूड भरायची. मग लसीकरण करणाऱ्यानं मोठा श्वास घ्यायचा, मणामणाचं ओझं डोक्यावर, नळीच्या दुसऱ्या टोकाला तोंड लावायचं आणि ज्याचं लसीकरण करणार त्याच्या नाकात दुसरं टोक घालायचं आणि वैद्यकीय दृष्टिकोनातून हे तितकंच चांगलं लसीकरण होत असे का? हो. पण मुद्दा तो नव्हे. मुद्दा हा की हे आणि ओरखडा काढून त्याच्यात खपलीची पूड भरणं, हे हा फरक कुठे पडला? आणि मग हळूहळू असं लक्षात आलं की दक्षिण आशियात, पश्चिम आशियात आणि सहारा वाळवंटाच्या दक्षिणेच्या आफ्रिकी प्रदेशांमध्ये सर्रास असे वैदूंचे गट असत की जे देवीच्या खपलीची पूड ओरखड्यात भरून देवीचं लसीकरण करीत असत. याचा अर्थ 2-3 प्रकारे झाला. पहिली गोष्ट की निरीक्षणावर आधारित निष्कर्ष. निरीक्षण काय? की ज्याला आधी देवी होतात त्याला पुन्हा देवीचा रोग होत नाही. दुसरं निरीक्षण काय? हे ठोक निरीक्षण झालं पहिलं. दुसरं निरीक्षण काय? ज्याला अगदी सौम्य प्रमाणात देवीचा रोग होतो पहिल्यांदा, त्याला सुद्धा पुन्हा गंभीरपणे देवीचा रोग होत नाही. तिसरं निरीक्षण काय? खपली जितकी वाळते तितका खपलीचा आणि तुमचा संपर्क आला
तर तुम्हाला होणारा रोग जास्त सौम्य असतो. हे मात्रेचं निरीक्षण झालं, क्वांटिटेटिव्ह निरीक्षण झालं. ही सगळी निरीक्षणं कुणी केली? त्यांना एडवर्ड जेन्नर सारखं कुणी नाव नाही दिलं हो, कारण ती तुम्ही आम्ही केली. तुम्ही आम्हीपेक्षा ती कुणी केली? तर जी माणसं कुठल्याही सर्वसामान्य मनुष्य समाजात प्रकृतीची काळजी घेतात, लहानांपासून मोठ्यापर्यंत त्यांनी केली. म्हणजे कुणी केली असावीत? आज्यांनी, आत्यांनी, मावश्यांनी, काक्यांनी, गेला बाजार थोरल्या बहिणींनी. बाकीचे आपण जे सगळे ना, त्यांनी नव्हे. मग त्यांच्या हातात कशी गेली? अहो, टेक्नॉलॉजी आहे ती, त्याला वरकड मूल्य आहे. म्हणजे शोषणाची संधी उपलब्ध आहे. शोषणाची संधी उपलब्ध झाली की शोषक वर्ग निर्माणही होतो आणि संधी ओढूनही घेतो. हे जे सर्वसामान्यांचं रोजचं विज्ञान आहे, ही आमची सगळ्यांची वैज्ञानिक लोकपरंपरा आहे. आणि ही जशी आमच्या भूभागात होती, आमच्या समाज भूभागात होती, तशीच पश्चिम आशियात होती, तशीच आफ्रिकेत होती, तशीच चीनमध्ये होती. आपापल्या प्रकारे आपण सगळेच, आपले सगळ्यांचेच पूर्वज आपापली आयुष्य सुसह्य करण्यासाठी धडपडत आलो. आणि ती सुसह्य करण्याचा आम्हाला सापडलेला, मनुष्य समाज म्हणून आम्हाला सापडलेला एकमेव खात्रीशीर मार्ग म्हणजे निरीक्षण करणं, त्याच्यावरून कार्यकारण भावाचे निष्कर्ष काढणं आणि ते चुकले असणार असा संशयात्मी भाव बाळगून ते पुन्हा पुन्हा तपासत आणि बदलत राहणं. आणि ते जसजसे बदलतात तसतशी आमची तंत्रज्ञानानं आणि समजुतीनं निर्णय घ्यायची क्षमता जास्त जास्त चांगली होत जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सर्वसमावेशी समाजकारण यांचा हा इतका अन्योन्य संबंध आहे. दुसरी जी आणि शेवटची गोष्ट सांगणार आहे ती, हा जो मी मुद्दा करतोय की निरीक्षण आणि निरीक्षणावरचे निष्कर्ष याच्यात नेहमीच एक थोडीशी फट असते, संशयाला जागा असते. आणि त्यामुळं पुन्हा नंतर निरीक्षणं करून निष्कर्षात सुधारणा करायची गरज असते. तर डासांमार्फत आजार पसरतात हे आपण सगळे ऐकून आहोत. कुठल्या आजारांची नावं आपण ऐकतो की जे डास चावून पसरतात? डेंग्यू, मलेरिया. तर मलेरियाला मलेरिया का म्हणतात हो? तर त्याची फोड आहे, MALARIA. MAL, मॅल. मॅल म्हणजे वाईट लॅटिनमध्ये, मॅल फॉर्म्ड, मॅल इंटेन्शन, मॅलाफाईड वगैरे वगैरे वगैरे. वाईट. ARIA, आर्या, हवा. वाईट हवेनं होणारा आजार. तर मी मेडिकल कॉलेजमध्ये होतो, BJ मेडिकल कॉलेजमध्ये, तेव्हापासून हे माझ्या डोक्यात खुटखुटतं की पुस्तकात नेहमी असतं आमच्या की बिंडोक माणसं होती, त्यांना वाटत असे की अशा वाईट हवेतून मायास्मा थिओरीनं काहीतरी एक मलेरिया नावाचा आजार होतो. त्यांना काय कळलंच नाही की काय कशामुळे होतो ते. आणि नंतर मग कसे मोठमोठे तीर मारले आणि शोध लावला की मग लॅव्हरन रॉस वगैरे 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 वगैरे. तर माझं म्हणणं, एक मिनिट आपण जरा सावकाश विचार करू. परवा माझं आणि माझ्या वडिलांचं संभाषण चाललं होतं संध्याकाळी. आणि मी गडबडीने उठलो, म्हटलं एक मिनिट दार लावतो. ते म्हणाले का? ओ संध्याकाळ झाली. का म्हटलं?
कारण संध्याकाळी एकदा संध्याकाळ झाली की डास बाहेरून आत येतात. एनॉफिलिस आणि इडिस डासाच्या प्रजाती ज्यांच्या मार्फत मलेरिया पसरतो, या संध्याकाळी फार जास्त. आता विचार करा की पूर्वीच्या काळी असं एक साधारण म्हणणं असे की हा जो तापाचा प्रकार आहे तो वाईट हवेनं पसरतो, त्याला मार्श फीव्हर सुद्धा म्हणतात, म्हणजे तो दलदलीचा ताप आहे. विचार करा, निरीक्षणं चुकीची नाहीत. निरीक्षणं चुकीची कशी नाहीत? कारण संध्याकाळी जर दारखिडक्या सगळी लावलेली नसतील, आता बेडनेट आणि जाळ्या वगैरे लांबची गोष्ट, सरळ साधी दारं आणि त्याची झापं लावलेली नसतील तर डास आत येणार आणि मलेरिया पसरणार. तसंच दलदलीत डासांचं प्रजनन फार मोठ्या प्रमाणात होणार आणि त्यामुळे दलदलीच्या आसपासच्या रहिवाशांमध्ये मलेरिया पसरणार. मग निरीक्षण चुकीचं नाही. निष्कर्ष काय काढला गेला? निष्कर्ष हा काढला गेला की हवेमुळं पसरतो. त्यांच्या काळाला तो निष्कर्ष चुकीचा नव्हता हो, पण म्हणून तेवढाच निष्कर्ष बरोबर आहे असं आपण म्हणायला लागलो तर ते हास्यास्पद ठरतं. कारण त्या निष्कर्षावर आधारित त्यानंतरची शेकडो वर्ष आम्ही बरीच नवी निरीक्षणं केली, त्यासाठी आम्ही बरीच नवी तंत्रज्ञानं वापरली आणि त्या सगळ्यांच्यावर आधारित त्यांचे निष्कर्ष आम्ही सुधारित गेलो. आम्ही आमच्या पूर्वजांना देवस्थानी बसवत नाही. आम्ही आमच्या पूर्वजांना आमच्या मनुष्यपणाचे ते आधारस्तंभ आहेत असं मानत नाही. आवर ह्युमन डिग्निटी इज नॉट डिपेंडंट ऑन द ग्लोरी ऑफ आवर अँसेस्टर्स. शाळेत कविता होती आणि त्या कवितेचा तेव्हापासून मला फार त्रास होत असे. पूर्व दिव्य, माझा शब्द चुकत असेल कुणी दुरुस्ती करावी, चूक भूल देवी घ्यावी वैज्ञानिक दृष्टिकोनातून. पूर्व दिव्य ज्यांचे त्यांचा भव्य भावी काल. बाकीच्यांचं नाही होय, याला काय अर्थच नाही हो. आंबेडकर सांगून गेले हेच, तुमचा भाविकाल भव्य होणं हा तुमचा जो मूलभूत हक्क आहे, त्यासाठी तुमच्या पूर्वजांचा काही देणं घेणं नाही. तुमचे पूर्वज काय होते? ते चोर होते, दरोडेखोर होते, ते तुमचे पूर्वजच नव्हते. इथपासून नाना प्रकारच्या शक्यता आहेत आणि त्या कुठल्याही शक्यतेशी तुमच्या आजच्या मानवी हक्कांचं सुतराम नातं नाही. आणि त्यामुळे पूर्वजांच्या करणीकडं आम्ही हात जोडून आदराने बघत नाही. पूर्वजांच्या करणीकडं त्यांनी चुका केल्या म्हणून आम्ही असे झालो या दृष्टिकोनातूनही त्यांना दोष द्यायसाठी आम्ही बघत नाही. आम्ही अशासाठी बघतो की त्यांच्याकडून त्यांनी केलेल्या प्रयत्नांमधून, मी चुकांमधून सुद्धा म्हणत नाही, त्यांनी केलेल्या प्रयत्नांमधून आम्ही असं काय शिकतो. त्यांनी केलेल्या अनुभवाधिष्ठित निरीक्षणांवरून, धडपडत काढलेल्या निष्कर्षांमधून, त्याच्या शक्यता आणि मर्यादांमधून आम्ही असं काय शिकतो की ज्या योगे आम्ही आज आहोत त्याच्यापेक्षा आमच्या समाजातल्या सर्व घटकांसाठी आयुष्य जास्त सुसह्य होईल असं काही आम्ही करू शकू. हे आमचं पंचांग हा दृष्टिकोन आम्हाला सांगतो. धन्यवाद. Thank you very much, Satyajit. And now, to conclude, I will
just make a few more comments, and then I think we will have some question and answer session. Okay? I will not try to summarize what the speakers have spoken, because they are very, very lucid. You have certainly noted the points. You may be having questions. I just want to make briefly a few more points, and then we will start the discussion. As Satyajit read from the first page of the calendar, very prominently there is a statement about scientific temper on the first page that is from Gautam Buddha. So the history of scientific temper in our country is very ancient, undoubtedly. There are many other statements also on that first page. There is a statement by Kosambi, science is the cognition of necessity. That is also there. And there are a number of statements on every page which I will just try to summarize very briefly. There is a statement that in the development of science and technology in our subcontinent, the materialist and realist philosophies played a role. May not be made just in these terms, but it is made in the visual and the text accompanying that visual. Another statement that is made is that the river valley civilizations, and not only Mohenjo-daro, Harappa, but there is also Kiladi down in the south, which people generally don't hear about, don't know about. River valley civilizations, which are there in different parts of the subcontinent, they are more ancient than the period of Ramayana and Mahabharata. This statement is also made in the calendar. Science and mathematics developed here in a process of global exchange between West Asia, South Asia, and East Asia. Iran, Kazakhstan, Kerala, Gaocheng in China, Maraghe in Azerbaijan. These statements are made explicitly in the calendar. Just touched upon, but they are made there. Tipu Sultan's use of rocketry in the anti-colonial struggle was an important technological innovation from South Asia. British colonialism brought major technological advancement through the introduction of factories, railways, and modern machinery. The period of the freedom struggle also led to the development of a nationalist scientific effort linked to the concept of self-reliance and anti-colonial self-confidence. Nehru's was an important contribution to science and technology development in the post-independence period. Public sector is an important part of the story leading to self-reliance in basic industry, energy, and infrastructure. There was an alternative. There was a Gandhian alternative which was also proposed. This is also part of our history of science and technology. And in the modern period, the latest period, the promotion of scientific temper, the role of Dr. Narendra Davolkar, National Scientific Temper Day, the People's Science Movement and stalwarts like MP Parmeshwaran, importance of science communication and the contribution of Yashpal, Chandrika Mukherjee,
These are all statements made, and every page there is a statement. I'm just highlighting a few. The last page has some challenges which are highlighted. One is a critique of an educational policy which is basically for the corporate edtech requirements, and which is a retreat from the Right to Education Act. Pandemic science highlighted the failure of privatized health systems and also the problem of data manipulation. This is mentioned in the calendar. Global warming and climate change requires lifestyle changes, and universalizing scientific temper for implementing the necessary changes, understanding what are those changes needed and implementing those changes. Scientific temper is crucial for that. And science is still needed today to address the continuing problem of the non-fulfillment of basic needs of most of the people in our country. Okay. As challenges in going forward, this is something which is highlighted. Now, statements about method are also made, and I will reiterate a point that I raised in the beginning, and that has also been mentioned, in some of the comments made here by the speakers, that we can talk about a science of history. Science does play a role in understanding history. The method of science does play a role in understanding history. So history is not just a choice of narratives. We can filter different narratives through the filters of science. The filter of real evidence, the filter of scientific dating, the filter of consistency with the methods of rigorous logic, and therefore the method of science can be applied to the study of history. And here, the history of science is important because the history of science is much easier than other investigations of history, which is more complicated. History of science is simpler, easier. There is a natural structure in mathematics from the simple to the more complex. There is also a temporal development. So before you get the very accurate values of pi of the Kerala school, you get 3.1416 of Aryabhat. So there is a natural progression in the subject, internal to the subject. There is the growth of geometry, which was mentioned by Suhas. So history of science is not just choosing randomly between arbitrary narratives. It shows and highlights the assertion about the applicability of the method of science to history, which, as I said in the beginning, is not a universally accepted proposition. So there are the right-wing attacks on this conception, there are left-wing critiques of this conception, but the important thing is that once it is decided that we will look at this investigation, this discussion, this discourse as an exercise in science, there is an implicit acceptance that this narrative, whatever narrative, will be subject to not just the criticism of one or other individual, it will be put in the public domain where it will be looked at critically by anybody and everybody. And that is the important thing about science, is that the highest authority can be questioned by the youngest student. Einstein can be questioned by our young people who are sitting here. That is part of the culture of science. So
when we say that history is a part of, or can be addressed with the scientific method, what we are saying is that whatever historical propositions, if they are being made as scientific propositions, then they have to be put in the public domain. They have to be ready to place them in the public domain for criticism. So the first question that we would ask all the people who are now trying to put various narratives of history, just one question, is that are you putting this narrative as a scientific proposition? The 3 calendars which came out by the Center for Excellence in Indian Knowledge Systems. Okay, there is an obfuscation where they don't say that they are being scientific, but they want to wear the clothes of science. And they want to put on the clothes of the history of science to make statements. So the only question that we have to ask them is that are you putting forward this as a scientific proposition? If so, then I think they will duck that question. So as I said, insisting that we talk about the history of science as a scientific exercise is something which, in a way, brings them onto a different terrain, a terrain which is much more democratic, where they are open to criticism. So, in fact, I will conclude by saying that there is a very important ideological contest which is raging in the country, and not only in the country, but in the whole world. In our country, it is a contest between those who uphold the Indian Constitution and its mandate for building a future in the direction shown by the directive principles, and those who are not happy with the Indian Constitution as it is right now, and who were not happy, the same people were not happy with the Constitution when it was formulated 75 years back. And in this 75 years, okay, there have been further changes to the Constitution. Scientific temper entered our Constitution in 1976 explicitly. It entered even more strongly in 2002 when, through Article 21A, amendment, the Right to Education Act, the right of every child to good quality education, including science education. And so therefore, this calendar is an invitation and also a challenge. It is an invitation for debate, for discussion, and it is also a challenge to those who are trying to skew the discourse with fake news, obscurantism, obfuscation, fake history. And I began by saying that there is a lot of work behind this calendar. I will conclude by saying that there is a lot of work ahead of this calendar. Let me just very briefly talk about some of that work. I want to highlight that this calendar was produced completely in Plan B. Okay, what is Plan A? Plan A is when you have government support or the support of corporates. And Plan B is when you don't have government support and you don't have the support of corporates. So you don't go to corporates or to the government for support. But this calendar was produced completely in Plan B. Of course, it was based on the organizational strength of the All India People Science Network. The reason it's sold out right now is because the moment it was ready, 500 copies went to Paschim Bengal, 500 copies went to Bhopal, 100 copies went to Kerala, 100 copies went to Telangana, 100 copies went to Tamil Nadu, 100 copies went to Haryana, Himachal Pradesh. And then finally we had to say, no, we are not sending you anymore because we need something for Maharashtra. Okay. And then Telangana people said that we are going to print 2,000 more. So he said, very welcome, but printing is not easy. Okay. So he said, no, we have got a very good printer. He sent his quotations, and there it was written, so much for 4-color printing. So Purnima immediately put a circle around that and said, this is not 4-color printing. This is 2-color printing. So I don't know what has happened about that, but we will be in a... I am expecting the design to be altered if I may use a polite word.
with corporate ads inserted at the base of it. Okay, okay. Which is not designed for anyone, designed for that. But ठीक है. Well, but we have given the freedom to people that if the message is reaching, all right, but the designers, original designers have the right to say that our logo will not appear, in what you have done if you make certain changes. But certainly, okay, going forward, apart from this, which is already happening, okay, in Telangana, they are planning to print 2,000 copies and distribute them through their channels. But apart from that, I think very consciously what we can do is to think about bringing out language versions, another version, and those languages are already there. There are videos which are in tape form with the Comet Media Foundation in 7 languages. They have been dubbed in 7 languages. So to convert those into the digital format, all that is going to cost money, but I think we can do it in Plan B. And this calendar already has broken even and given a surplus. If we do this in a systematic manner, the distribution, we can generate surplus from such things. Navnirmiti is quite experienced in that from solar filters, the time of solar filters. And I remember that for the first solar filter campaign, I think Purnima did the pamphlet for Comet Media Foundation, right? So these associations are very old. So this can be done, but all of us, if we work together, put our skills and our strengths together, this can certainly be done. We can build up a very strong alternate narrative in Plan B. One additional thing which I want to propose for next year, we can start working it right now. Next year is the 75th anniversary of our Constitution. So let's bring out a good calendar on the Indian Constitution, okay? And let's start working on that. Plus, this calendar also will be improved, all the suggestions will come. So there's a lot of work ahead of us. I'm sure that everybody here will be, many of you here have been part of the work in the past, and I'm sure many of you and all of you will be part of this in the work of the future as we go ahead. So I think now we can take some questions and comments from the audience. माझं नाव अशोक तातुगडे आहे. मी मराठी विज्ञान परिषदेचं काम करतो गेली 5 वर्ष. विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये ह्या दिग्गज लोकांच्या एवढं माझं ज्ञान पण नाही, पण एक गोष्ट मला राहून सतवत असते आणि ते मला आपल्यासमोर मांडायचे म्हणून मी आणि सर्वांच्या समोरही मांडायचे म्हणून सर्व विज्ञान प्रसार करणाऱ्या संस्था, शाळा, शिक्षक आणि आपले पेरेंट्स पण हे सगळं आपण करत असतो. कॅलेंडर्स, पुस्तकं, यूट्यूब्स, फिल्म्स, सगळ्या तऱ्हेने विज्ञान प्रसार चालू असतो. पण वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार होतो आहे की नाही आणि समाजात त्याचं प्रमाण वाढतं आहे की नाही याचं काही इंडिकेशन मी खूप शोधायचा प्रयत्न केला पण मिळालेलं नाही आहे. तर त्यावरती थोडासा प्रकाश आपल्यापैकी कोणी टाकला तर बरं होईल असं मला वाटतं. माझं नाव मिलिंद सहस्रबुद्धे, वकील. कदाचित वेगळा प्रश्न वाटेल हा, विषयांतर कदाचित कोणाला वाटेल, पण मागं एकदा कुमार शिराळकरांबरोबर आमच्या 14 दिवसांचा संपर्क आम्ही होतो एकत्रित. त्यावेळेला आमच्या रात्री चर्चा व्हायच्या वेगवेगळ्या विषयांवर, आणि तेव्हा कुमार शिराळकरांच्या तोंडूनच असं आलं की जोपर्यंत माणसं, लोक, समाज देव मानतोय आणि त्याच्यामुळे धर्मामध्ये अडकलेलं आहे, तोपर्यंत हे शास्त्रीय दृष्टिकोन वगैरे येणं आणि त्यांना ते पटणं, म्हणजे आता ह्या मोदी गॅरंटी वगैरे सगळं बघतोय, त्याच्यामध्ये लॉजिकली काय कोणाला पटणारच नाही. माझी सख्खी बहीण मोदी बघते, तिला मी समजून सांगू शकत नाही काही, अशी माझ्यावर परिस्थिती आहे. तर ह्या परिस्थितीत म्हणजे जोपर्यंत लोक धर्म, देव मानतायत तोपर्यंत ह्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचं काय होणार? पहिली गोष्ट म्हणजे दोन्हीही प्रश्नकर्त्यांना अनेक धन्यवाद, कारण अशा अनेक बैठकींमध्ये प्रश्न हेच एक मोठं भाषण असतं असा अनुभव आहे मोठ्या प्रमाणावर. आणि फक्त छोटे प्रश्न विचारले असं नाही, अतिशय समर्पक प्रश्न विचारले असं माझं मत, कारण हे दोन्ही प्रश्न आम्हाला चळवळीत नेहमी सतावतात. तर त्यामुळे आम्हाला काय वाटतं ते सांगतो. पहिला प्रश्न असा की
आणि विवेकनं त्या प्रश्नाचं जे रूप केलं त्याचा आणि माझा मतभेद आहे. तर तुम्ही सांगा की मला बरोबर कळला की नाही प्रश्न. ते प्रश्न असा की आपण वैज्ञानिक दृष्टिकोनासाठी धडपडतो, त्या धडपडीनं काही फरक पडला की नाही याचं काही मोजमाप आहे का, काही सर्वेक्षण आहे का, कुठल्याही प्रकारे त्याची किती उपयुक्तता दिसते आहे याचं काही निदान करता येतं का, हा प्रश्न असं मला वाटलं. हां, तर हा जो जर प्रश्न असेल तर मी सुरुवातीला जे म्हटलं तो मुद्दा इथं पुन्हा एकदा मी आणणार आहे आणि मग त्या प्रश्नाबद्दल थोडं कलाटणी देऊन काहीतरी म्हणणार आहे. मुद्दा असा की समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन नाही हेच गृहीत आम्हाला मान्य नाही. मनुष्य प्राणी वैज्ञानिक दृष्टिकोनातून बनलेला प्राणी आहे. तुम्ही विचार करा, बाबा बुवा महाराजांनी सांगितलं की त्यांना दृष्टांत झाला की वैशाखात पेरणी करा यावर्षी कारण पाऊस येणार आहे. तर भक्त मंडळी सुद्धा करणार नाहीत हो, कारण निरीक्षणावर आधारित काढलेले निष्कर्ष आणि त्या निष्कर्षावर बेतलेलं धोरण ही वैज्ञानिक दृष्टिकोनाची परंपरा ते फार पूर्वापार आमची सामाजिक परंपरा म्हणून पाळतात आणि ती त्यांना अनुभवाच्या कसोटीला उतरलेली आहे माहीत आहे. त्यांचे ते कितीही भक्त असले तरी हे होणे नाही. मग कुठे होतं? दोन ठिकाणी होतं. जिथे असहाय्यता असते तिथे अवैज्ञानिक दृष्टिकोनाचा शिरकाव फार सहज होतो. ही असहाय्यता कमी करायला आर्थिक मानसिक सक्षमीकरणाची गरज आहे. त्यामुळे मी मग प्रश्न असा विचारीन की हे सक्षमीकरण होतं आहे का नाही, हा सर्वेक्षणाचा मुद्दा एक असला पाहिजे. हा पहिला मुद्दा. त्याचं काय आहे याच्याबद्दल मी एक. दुसरा मुद्दा असा की मी मगा म्हटलं की वैज्ञानिक निरीक्षण निष्कर्ष पद्धतीला एक उपजत गुणधर्म आहे. तो असा की त्यातून वरकड मूल्य तयार होतं कारण त्याचा फायदा आहे. आणि वरकड मूल्य जेव्हा तयार होतं तेव्हा शोषक वर्ग तयार होतो आणि शोषक वर्गाच्या हे हिताचं आहे की लोकांनी वैज्ञानिक दृष्टिकोन सोडावा, म्हणजे ते जे निरीक्षणातून आले आणि निष्कर्षातून सगळ्यांच्या सामूहिक निष्कर्षातून आलेलं वरकड मूल्य आहे ते आता आपण आपलंसं करू. अहो थोडक्यात म्हणजे सरकारी पैशातून व्हॅक्सिन बनणार आणि व्हॅक्सिन विकून जो फायदा येईल तो रेसकोर्समध्ये जाणार. खरं की नाही? मग अशा वेळेला जाहिरातींच्या प्रक्रियांचा उपयोग वैज्ञानिक दृष्टिकोन विरोधी होण्याकडे कल जास्त होत जातो. त्या अर्थानं परवा सर्वोच्च न्यायालयानं जे ताशेरे जोडले मायबाप यादव साहेबांबद्दल की अहो तुम्ही काय या जाहिराती करता, अहो पतंजली हो असं काय करता, तर नाही ते त्यांचा चेहरा फार प्रश्नार्थक झाला म्हणून. त्यांचं नाव रामचंद्र यादव. तर ते फार उपयुक्त आहे वैज्ञानिक दृष्टिकोनासाठी. तेव्हा त्या दृष्टिकोनातून विवेकनं जे म्हटलं की कॉर्पोरेट्सचे पैसे घ्यायचे का, कसे घ्यायचे, का घ्यायचे नाहीत याबद्दलचे जे विचार करायचे त्यात हा एक धागा आहे. या सगळ्यातून मुद्दा असा निघतो की विज्ञान प्रसार ही चळवळ ही म्हटलं तर व्यापक अर्थानं राजकीय चळवळ आहे. हे आम्ही उगीच स्वतःशी म्हणू नये, लोकांशी काय स्वतःशी काय म्हणू नये की नाही ह्याच्यात हे असं हे राजकीय वगैरे काही नाही आहे, हे आपलं साधंसुद्धा आहे. कुठलीही गोष्ट अशी अराजकीय साधीसुधी नसतेच मुळापासून. आणि ही गोष्ट
वैज्ञानिक दृष्टिकोनाची चळवळ ही गोष्ट तर अजिबात तशी नाही. आणि त्यामुळे ज्या प्रकारच्या सर्वेक्षणांची आणि मापनाची तुम्हाला अपेक्षा आहे ती या राजकीय दृष्टिकोनातून तयार करायला हवी आहे. आणि त्यासाठी म्हणून मी म्हटलं की किती मोठ्या प्रमाणात व्यापक अर्थानं सामूहिक सक्षमीकरण होतं आहे हा खरा मापदंड असायला हवा. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा वकील साहेबांनी काढला, तोही आम्हाला नेहमी भंडावतो आणि त्यासाठी डॉक्टर दाभोलकरांची आठवण आम्ही सहकार्याने सगळ्यांनी पुन्हा पुन्हा केली, मी केली नाही, ही माझी चूक. ते म्हणत ते आम्ही लक्षात ठेवतो. ते म्हणायचे समितीच्या कामासाठी कोणी आलं, मी कार्यकर्ता म्हणून काम करायला माणूस तयार आहे. तर मी विचारत नाही देवावर विश्वास आहे का नाही म्हणून, कारण देवावर विश्वास आहे का नाही हा महत्त्वाचा प्रश्न नाहीच आहे माझ्या लेखी. आमच्या लेखी अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामातला कळीचा मुद्दा हा आहे की विश्वासाच्या, श्रद्धेच्या आधारावर सार्वजनिक नीती नियम धोरणं बनवणं तुम्हाला मान्य आहे का नाही. विश्वासाच्या, श्रद्धेच्या, मग ती अंध असो, डोळस असो, जी काय असो, पण पुराव्यावर आणि निरीक्षण निष्कर्षाच्या, कार्यकारण भावाच्या तंत्रावर आधारित नसलेले नियम, नीती, धोरणं समाजात तुम्हाला मान्य आहेत का नाही. आणि त्याचं उत्तर जर नाही असं असेल तर तुम्ही तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात कशावरही विश्वास ठेवा हो. असा एक थोडासा मुद्दा मी कदाचित त्यांचं म्हणणं अगदी त्यांच्या शब्दात मांडत नसेल, पण अशा प्रकारे ते बोलत. आणि माझा मुद्दा असा आहे की या ना त्या प्रकारे आपण सगळेच एकटे असतो या इथे आतमध्ये. त्या एकटेपणात कशाची तरी गरज लागते आधार म्हणून. भीती वाटते, उद्या हार्ट अटॅक येईल, परवा डोक्यात ब्लिडिंग होईल, काय नाना प्रकारच्या गोष्टी. ते होणार नाही अशी खात्री वैज्ञानिक दृष्टिकोन देत नाही. कारण वैज्ञानिक दृष्टिकोन कुठलीच गोष्ट 100% खात्रीनं सांगत नाही. अशा वेळेला तुम्हाला जर खाजगी पुरता इतर कुठला तरी आधार हवासा झाला तर घ्या, पण तुमचा आधार आणि शेजारच्याचा आधार एकच आहे असं मानू नका. तुमचं आणि शेजारच्याचं जे सामायिक विश्व आहे ते अनुभवातून, निरीक्षणातून, निष्कर्षातून, कार्यकारण भावातून येणाऱ्या प्रक्रियांचं आहे. आणि त्यामुळे आपलं जे सामूहिक अस्तित्व आहे, जे सामाजिक अस्तित्व आहे, त्या अस्तित्वाचं नियमन वैज्ञानिक दृष्टिकोनावर बेतलेल्या सिद्धांतावरून आणि धोरणांमधून व्हायला पाहिजे. हे जर तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही कशावर विश्वास ठेवता याचा तुम्हाला आमटी आवडते का सांबार आवडतं एवढाच संबंध राहतो हो. आता आमची पुरोगामी, विशेषतः डाव्या चळवळीतली मित्रमंडळी मला म्हणतात की ही थोडी पळवाट आहे की नाही. थोड्या बहुत प्रमाणात आहे, हेही मला मान्य आहे. पण अहो, कॉमन मिनिमम प्रोग्राम म्हणून काहीतरी असतं की नाही. आणि ते काय फक्त एनडीएलाच पाहिजे काय, आणि पुरोगामी चळवळीला नको. हा आमचा कॉमन मिनिमम. Once upon a time, pollsters used to be quacks. Now, they are scientists because polling is a science. And polling science has a fundamental, absolutely basic assumption, and that is you can make the survey look
सर्वे रिझल्ट्स लुक एनी विच वे यू वॉन्ट बाय ट्विकिंग द क्वेश्चन्स. आणि त्यामुळे प्रश्न काय नेमका विचारला जातो यावर सर्वेक्षणाची जी निरीक्षणं आहेत त्यांचं महत्त्व ठरतं. म्हणून मी त्या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर दिलं नाही, कारण या प्रकारची अनेकानेक सर्वेक्षणं आहेत. प्रत्येक सर्वेक्षणात प्रश्न निरनिराळे विचारले जातात आणि त्या प्रश्नानुसार अनेक सर्वेक्षणांमध्ये लोकांचा बुवाबाजीवर विश्वास जास्त होत चाललाय असं वाटतं. पण म्हणून मी म्हटलं की हा प्रश्न कोणी विचारलाय का शेतकऱ्यांना, की तुमच्यापैकी किती लोक मृगाच्या नक्षत्राला नाही वैशाखातच पेरणी करा म्हटलं तर करतील? या दोन्ही प्रश्नांचा आपापसात थोडासा संबंध आहे, पण मी मुख्यतः दुसऱ्या प्रश्नाच्याबद्दल जास्त बोलतो आहे. आम्हाला थोडासा वेगळा त्याच्याबद्दलचं म्हणणं आहे आणि ते असं आहे, थोडंसं आपण असं विचार करावा. म्हणजे मी ते मांडायचं झालं तर असं मांडीन की वैज्ञानिक दृष्टिकोन हा आपल्या एकंदर चळवळीचा नेसेसरी बट नॉट सफिशंट कॉम्पोनंट आहे. हे जसं कॉमन मिनिमम प्रोग्राम तुम्ही म्हणाला तसा हा नेसेसरी आहे, पण तो सफिशंट नाही. ज्या आत्तापर्यंत आपण ज्या निष्कर्ष आणि ह्याच्या प्रक्रियेबद्दल बोललो आहे तेवढं त्याची 2 उदाहरणं सांगितली जातात, सांगता येतात. एक जो आहे की द हँगमन्स डायलेमा म्हणून त्याला म्हटलं जातं, की एक हँगमन असतो म्हणजे जो फाशी देणारा माणूस असतो की नाही तो असतो आणि तो अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने वैज्ञानिक पद्धतीने किती लांबीचा दोरा पाहिजे म्हणजे माणसाची बरोबर हे लटकते अमकं तमकं असं सगळा अभ्यास करून अत्यंत वैज्ञानिक पद्धतीने तो फाशी देत असतो. तर ह्या उदाहरणाचं आपण काय करायचं? हा वैज्ञानिक आहे का? ही वैज्ञानिक पद्धत आहे का? हा हँगमन वैज्ञानिक आहे का? याची पद्धती वैज्ञानिक आहे का? असा एक प्रश्न आहे. किंवा दुसऱ्या बाजूला असा आहे की असं निष्कर्ष आहेत जे वैद्यकीय याच्यामध्ये आलेले असतात की स्त्रिया आणि पुरुषांचं सगळं जे काय आहे त्याच्यामध्ये स्त्रियांच्या इमोशनल जास्त असतं आणि त्यांना ह्याचं लेफ्ट ब्रेन राईट ब्रेन असं बरंच काय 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 म्हटलं जातं. आता हे फरक आहेत. हे फरक जेव्हा मांडले जातात वैज्ञानिक दृष्टिकोनात हे फरक मांडले जातात, पण या फरकांचं करायचं काय आणि त्याच्या आधारावर धोरणं काय घ्यायची हे वैज्ञानिक दृष्टिकोन स्वतःहून सांगू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला त्याच्याशी जोडलेला जो काही सामाजिक दृष्टिकोन असेल कमी जास्त वेगळ्या प्रकारचा जो काय तो आपल्याला सांगतो की याचं करायचं काय. की हे सगळं जरी वैज्ञानिक असलं हँगमनचं तरी फाशी देणं हे आम्हाला मान्य नाही किंवा असतील फरक पण आम्ही ते फरक असले तरीसुद्धा समान संधीचा पुरस्कार करतो किंवा हे फरक आहेत मग स्त्रियांना कशाला शिकवा ॲब्स्ट्रॅक्ट सायन्सेस असं धोरण घेणं हे 2 वेगळे त्याच वैज्ञानिक निष्कर्षाचा आधार घेणारे धोरणं असतात. कारण सामाजिक ह्याच्यामध्ये जितका वैज्ञानिक गोष्टीचा येतो तितका सामाजिक वर्गांचा वर्गहितांचा आणि त्याच्या क्लॅशचा संबंध येतो आणि ते केवळ निरीक्षण आणि ह्याच्यावरती नसून तुम्हाला पुढं काय करायचं आहे तुम्ही या सगळ्यातनं पुढं तुमचं ध्येय काय आहे याच्याशी बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती संबंधित असतात आणि त्याच्याबद्दलचा दृष्टिकोन त्याच्याशी जोडला जातो. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाशी असं म्हणता येतं की निसर्गतःच माणूस सगळे सारखे आहे, माणसं सगळी सारखी आहेत, सगळ्या माणसांना सारखं मिळालं पाहिजे ही एक अनुस्यूत किंवा अभिप्रेत आहे विज्ञानामध्ये असं म्हणता येतं. पण ती अनुस्यूत आहेत आणि त्याच्याबद्दलचे वेगळे वेगळे दृष्टिकोन असू शकतात आणि त्यातनं त्याच वैज्ञानिक निष्कर्षांचा वेगळा अर्थ लावला जाऊ शकतो हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. मी एका या नोटवरती आभार मानतो की आजच्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं की हे जर पुढे घेऊन जायचं असेल आपल्याला तर विज्ञानाला एका सामाजिक तत्त्वज्ञानाची जोड देणं का गरजेचं आहे ते यातलं एक माझं आत्ताचं ठळक उदाहरण असं आहे की इस्रायल म्हणजे पॅलेस्टाईनमध्ये
हजारेक लोक आत्ता निश्चित म्हणजे एक आठवड्याभरापूर्वी अन्नाच्या रांगेत उभं होते अन्न घेण्यासाठी, आणि त्यांना अगदी अत्याधुनिक तंत्रज्ञानाने म्हणजे विज्ञानाने विकसित तंत्रज्ञान वापरून अगदी 10 मिनिटात म्हणजे सगळं संपवण्यात आलं. तर विज्ञानाला जर तत्वज्ञानाची जोड नसेल तर ते किती क्रूर होऊ शकतं, आणि ते एका काय म्हणतो संकुचित वर्गाला ते सर्व करतं. जसं आपण बघितलं की पूर्वी जे पंचांग आहे ते फक्त ब्राह्मण वर्गाला सर्व करण्यासाठीचं म्हणून त्याचं ज्ञानाचं संकुचितीकरण झालं, आणि ते ज्ञान पण संपलं, आणि मग तो वर्गाचाच फक्त एक फायदा झाला. आणि इथे पण आज तसंच होतं आहे की सत्यजित सरांनी सांगितल्याप्रमाणे विज्ञानाचं वरकड मूल्य काबीज केल्यामुळे ते एका संकुचित वर्गाकडे राहतं, आणि त्याच्यामुळे शोषणाची एक नवीन व्यवस्था तिथं तयार होते. तर मला वाटतं हे जर टाळायचं असेल तर विज्ञान निर्माण करणं किंवा लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन जाणं आणि तो रुजवणं, त्याचा प्रचार करणं, आणि अधिकाधिक लोकाभिमुख होतील, हा या आजच्या कार्यक्रमातला आपला विचार घेऊन मला वाटतं आपण सगळेजण इथे आलात आणि या कार्यक्रमाला उपस्थित लावली. त्याबद्दल पुणे कलेक्टिव्ह, AIPSN, ब्रह्मी ग्रंथालय आणि नवनिर्मिती फाउंडेशन यांच्यातर्फे मी आपल्या सर्वांचं हार्दिक आभार मानतो. आणि आज जे आपले मार्गदर्शक होते या चौघांचे मी इथे आभार म्हणून हा कार्यक्रम संपला असं मी गृहीत. थँक्यू.